विठ्ठल विठ्ठल जय हरि विठ्ठल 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 पहावा विठ्ठल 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 पहावा विठ्ठल उजड़ी राहीले उजड़ हो उजड़ी राहीले हरे जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे जय राम कृष्ण माधव बनवा तो विठ्ठल बनवा तो माधव बनवा रूप पाचलो जनी सुख झाले व साजनी तो विठ्ठल बनवा माधव बनवा तो विठ्ठल बनवा तो माधव बनवा भक्त सुकृताच जोडी म्हणून विठ्ठल सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी द्वा विठ्ठल बरवा द्वा माधव बरवा द्वा विठ्ठल बरवा द्वा माधव बरवा सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी द्वा विठ्ठल बरवा द्वा माधव बरवा द्वा विठ्ठल बरवा द्वा माधव बरवा सर्व सुखाचे आगर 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 बाप रखुमा देवी वर आ, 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 आ
सुखाचे आगर बाप रखुमा देवी हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरि जय जय राम श्री गुरु सारकासा पाठी राखा श्री गुरु सारिका असता पाठी राखा श्री गुरु सारिकासा पाठी राखा इतरांचा लेखा कोण करे इतरांचा लेखा कोण करे इतरांचा लेखा कोण करे श्री गुरु सारिका असता पाठी राखा श्री गुरु सारिकासा पाठी राखा श्री गुरु सारिका असता पाठी राखा गुरु सारिका सा पाठी राखा इतरांचा लेखा कोण करे इतरांचा लेखा कोण करे इतरांचा लेखा कोण करे राजयाची कांता काय भीक मागे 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 मनाची आजोगे सांगे जोडी मनाच्या जोगे सिद्धी पाहि मनाच्या जोगे सिद्धी पाहि कल्प तरुण भटी झोपुनी बैसला कल्प तरुण भटी झोपुनी बैसला काय वाणू त्याला सांगे जोजे काय वाणू त्याला सांगा जोजे काय वाणू त्याला सांगा ज्ञानदेव मने तरलो तर आता उधरिलो गुरु कुपे आता उधरिलो गुरु कुपे गुरु सारिका सपाटी राखा गुरु सारिका सपाटी राखा रुकुमाई
राखा श्री गुरु सारिखा असता पाटी राखा इतरांचा लेखा कोण करी राजियाची कांता काय भीक मागे मनाची आजोगे सिद्धी पावे कल्पतरु तडवटी जो कोणी बैसला काय वाणी त्याला सांगी जोजी श्री गुरु सारिखा असता पाटी राखा इतरांचा लेखा कोण करी ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे श्री गुरु सारिखा असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी योंत प्रवेश ममवाच मिमां प्रसुक्ताम संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधामना
अन्यंश हस्त चरण श्रवणत्वगादिन प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर्नाम जप एक जनके पगवंदन करुणा सत विघ्न अनेक जयांची केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण ते चिवंदु श्री चरण श्री गुरुंचे ते नमस्कार ज्ञाता महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडरीकाय धातु मनिंद्रय समलिंगम पांडुरंगा करु प्रथम नमन हा प्रथम नमन प्रथम नमन हा पांडुरंगा करु प्रथम नमन करु प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदा सदुका आता वंदुरंग भूमिका कीर्तनी होवी असित लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माझे नमन दंडवत ऐसे नमन करुणी सकळा हरी कथा बोले बोबड्या बोला अज्ञान वी सकळा नामा म्हणे सेवी लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा अहो स्वामी तुक या देवा यावरी न करावा विहेरू मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चित्तचोर प्रभु जय जय माखन चोर राधा जी मेरे स्वामिनी मैं राधे जी को दास जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास लाली मेरे लाल की जित देख उतलाल लाल को देखन में गई तो हो गई लाल मलाल विठला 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 कुण करी राजे याची कांता काय भीक मागे मनाची अजोगे सिद्धी पावे प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन निर्माण करता निवडलेला अभंग साधकांचा मायबाप असणारी ज्ञानोबा माऊली त्या ज्ञानोबरायांचा चार चरणाचा श्री गुरूंचं महत्व सांगणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. सांगत असताना श्री गुरु सारिका असता पाठीरांका इतरांचा लेखा कोण करे लक्ष देऊ नये का प्रकारचा की ज्यांच्या पाठीमागे श्री गुरु आहेत श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करे त्याला कशाचीच गरज ज्याच्या पाठीमागे श्रीगुरु आहेत त्याला या मृत्यूलोकात कोणाचीच गरज भासत नाही. फक्त श्रीगुरु आपल्या पाठीमागे असले पाहिजे. मग याच्यातून काही दृष्टांत दिलेले आहेत. राजी याची कांता काय भीक मागे मनाची या जोगे सिद्धी पावे. राजाची पत्नी कधी भीक मागू शकत नाही. तिला जे लागलं ते मिळू शकतं. मनाची या जोगे सिद्धी पावे. तिच्या मनात जे आलं ते तिला मिळू शकतं का? तर ती राजाची पत्नी आहे. राजाची पत्नी कधी भीक मागत नाहीये. पुढे अजून एक दृष्टांत दिला. कल्पतरु तळपट्टी जो कोणी बैसला काय उणे त्याला सांगा जोजी किंवा सांगी जोजी. पाच कल्पतरूच्या झाडाखाली एखादा माणूस बसला
कल्पतरी तळवटी जोकुनी बसला. काय उणे त्याला सांगा जोजी. एखादा माणूस जर कल्पतरूच्या झाडाखाली बसला त्याला काय कमी राहणार आहे. साधी गोष्ट आहे ना. कल्पतरू म्हणजे मनात जी इच्छा निर्माण झाली ती आपल्या समोर उभं करणं हे काम कोणाचं आहे. कल्पतरूच आहे. तुका म्हणे आम्ही तरलो तरलो दोन शब्द वापरलेत. फक्त तरलो नाही तरलोही आणि तरलोही. ज्ञानदेहो म्हणे तरलो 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 सहज तरलो नाही. का तरलो. आता उद्धरिलो गुरु कृपे. या मृत्यूलोकातून जर तुम्हाला तरुण जायचं असेल तर गुरुकृपा ही असावी लागते. गुरुकृपेशिवाय माणूस तरू शकत नाही. मग ज्ञानोबर हेच सांगतात ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. विठ्ठल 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 विठ्ठल. याही वर्षी संत संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आज ही कीर्तनाची सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ज्यांच्या माध्यमाने ही कीर्तनाची सेवा माझ्यापर्यंत आली ते आमचे परमस्नेही आमचे लहान बंधू मयूर महाराज वडनेरकर यांच्या माध्यमाने ही कीर्तनाची सेवा माझ्यापर्यंत आली. महाराजांनी सांगितलं म्हणे महाराज निमगुडला आमचे प्रेमाची मंडळी आहे आणि त्या ठिकाणी तुमचं कीर्तन द्यायचं आहे. म्हटलं तारीख खाली असेल तर घेऊ. आणि तारीख खाली होती. महाराजांना लगेच होकार दिला आणि आनंद वाटला बरं का. कीर्तनाचं नियोजन असं असलं पाहिजे. कीर्तन काही लोक फक्त म्हणून करायचा नसतो. परमार्थ आनंदात करायचा असतो. आणि इथे आल्यानंतर मला खूप आनंद वाटला बरं का. समाजही चांगला आहे. फक्त खेद एका गोष्टीचं आहे हे समोर तरुण जन्माला आलो कोणत्या देशात जन्माला आलो त्याचं आपल्याला अजून कळत नाही. मला बोलायला भाग पाडतायत ते म्हातारे लोक बसले त्याच्यात काही वावगं नाही बरं का. गुडघ्यांचे त्रास आहेत. आता हायब्रिड खाणं आहे ते बसले काय हरकत नाही. पण तरुण तरुण पोरं बसलेत. तरुण पोरांनी कीर्तनात पुढे आलं पाहिजे बरं का. का कीर्तन आहे आता तरुणांसाठी आहे. कीर्तन म्हाताऱ्यांसाठी नाही मी असं म्हणत नाही. पण जास्तच जास्त तरुणांनी कीर्तनात आलं पाहिजे. कारण की कीर्तन परंपरा म्हणजे सामान्य नाही आहे. मी प्रत्येक कीर्तनात सांगतो आज आपल्याला जर हा धर्म हा देश टिकवायचा असेल तर कीर्तन ऐकणं गरजेचं आहे. या भारतामध्ये या भारतभूमीमध्ये जर आपला धर्म आज टिकलेला आहे धर्म आज सुरक्षित आहे देश आपला सुरक्षित आहे याला फक्त दोनच लोक कारणीभूत आहेत. पहिले संत आणि दुसरे देशभक्त. या दोन लोकांच्या पुण्यामुळे म्हणा या दोन लोकांच्या योगदानामुळे म्हणा आपला देश टिकून आहे आणि आपला धर्म टिकून आहे. संतांची कृपा आहे. काही लोक सहज म्हणतात महाराज पाप एवढं वाढलं पाप एवढं वाढलं. पाप जरी वाढलेलं आहे तरी आपला धर्म टिकून आहे का. संत भरपूर आहेत. कीर्तन होत आहेत. भागवत कथा होत आहेत. धार्मिक कार्यक्रम होत आहेत. म्हणून आपला देश आणि धर्म टिकून राहिलेला आहे. जर आपल्याला वाटत असेल की आपला धर्म टिकावा आपला देश सुरक्षित राहावा हे जर आपल्याला वाटत असेल तर या तरुणांनी आज कीर्तनात आलं पाहिजे. पण खंत एका गोष्टीची वाटते की आज या कीर्तनाच्या माध्यमाने समाज प्रबोधन धर्मावर प्रबोधन करत असतात कीर्तनकार लोक आणि ऐकणारे मात्र दूर पडतात. म्हणून सर्वांना हात जोडून एक विनंती करतो आजचं कीर्तन जाऊ द्या. आपल्या गावात कधीही कीर्तन असलं कीर्तनाला पुढे येऊन बसून जा. का बघा माझं बोलणं वाईट वाटून घेऊ नका. आजची जर परिस्थिती पाहिली जवळ तुमचं दोंडाईचं शहर आहे इकडे शहादा शहर आहे. एखाद्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी दोंडाईच्याच जा किंवा शहाद्यामध्ये जा आणि एखाद्या मशिदीजवळ उभे रा. 10,000 मुसलमान एका वेळेस नमाज पडतात पण तुम्हाला बेशिस्त कधी दिसणार नाही. आणि आपले 550 लोक जर कीर्तनात एका शिस्तीत बसू शकत नाही मग ही दुर्दैवाची बाब आहे बरं का. कुठेतरी खंत वाटतो. बोलण्याचा हेतू एकच की तुम्ही माझ्या हात मी तुमचा आहे आणि आमचं काम आहे धर्माविषयी बोलणं देशाविषयी बोलणं. अलीकडे भरपूर कीर्तनकार सांगतात महाराज
तुम्हाला कीर्तन करायची आहेत, शास्त्र सांगा. संतांचा वाङ्मय भरपूर येते सांगा, पण मी या मताचा आहे आज शास्त्र देव सांगण्यापेक्षा आज धर्म सांगणं महत्वाचं आहे. का? जर आपला धर्मच टिकला नाही तर आपला देव टिकू शकत नाही, शास्त्र टिकू शकत नाही. याच्यासाठी आधी आपला देश वाचला पाहिजे, आपला धर्म वाचला पाहिजे, तरच आपलं शास्त्र आणि आपला देव टिकू शकतो. मी या मताचा आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी बोलणं भाग आहे. अरे तुमच्या दारात जर एखादा कुत्रा आला त्याला आपण अर्धी भाकर शिडी भाकर खाऊ घालतो, कुत्रा काय काम करतो तुमचं? उत्तर देत चला मला लवकर लवकर. तुमच्या दारात जर एखादा कुत्रा आला त्याला आपण अर्धी एक भाकर शिडी भाकर खाऊ घालतो, कुत्रा काम काय करतो? घराचं राखण करतो, घराची राखण करतो. अरे जरा शिडी भाकर खाऊ घालतात, शिडी भाकरेचा उपकार कुत्रा तुमचं रात्रभर घर राखण करतो. आमच्यासारख्यांना तुम्ही गावरानी तुपात जेवण खाऊ घालतात, मग धर्मावर आम्ही नाही बोलायचं तर मग बोलायचं कोण? धर्मावर बोलणं आमचं कर्तव्य आहे. पण वाईट एक वाटतं बरं का, आमच्यासारखे बोलून बोलून बोमलून बोमलून मेले तरी आपल्या लोकांना अजून धर्माविषयी जाणीव राहिलेलं नाही. ऐका बाबा, कीर्तन बरेच होतात, पुढेही होतील, पण कीर्तन परंपरा कशासाठी आहे? की या समाजात काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे याच्यासाठी कीर्तन आहे. का तुमच्याकडे भरपूर पैसा झाला आणि पैसा उद्ध्वस्त करायचा, पैसा खर्च करायचा म्हणून कीर्तन नाहीत, आमच्यासारख्यांना कामं नाहीत म्हणून कीर्तन नाहीत. कीर्तन परंपरा संतांनी याच्याचसाठी लावून ठेवलेले की समाजात काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे याच्यासाठी कीर्तन आहे. परिवर्तनाचं साधन आहे कीर्तन. पण आज कीर्तनाच्या माध्यमातून परिवर्तन दिसत नाहीये, म्हणून कुठेतरी आम्हाला पोटतिडकीने बोलावं लागतं. का? तर आज आपला धर्म महत्वाचा आहे, आज आपला देश महत्वाचा आहे, आणि असे कीर्तन जर होत असतील ना तर याच्यातून तरुण बांधवांनी काहीतरी चांगलं घेतलं पाहिजे, आपल्या जीवनाची चांगली वाटचाल केली पाहिजे. पुढे काळ बिकट येणार आहे बरं का, पुढे काळ बिकट येणार आहे, पुढची परिस्थिती वाईट असणार आहे, पुढची परिस्थिती खूप वाईट असणार आहे. असो या पुण्यतिथीनिमित्ताने ही कीर्तनाची सेवा आहे. संत जगनाडे महाराजांची आज पुण्यतिथी आहे, काही ठिकाणी उद्या आहे, काही ठिकाणी आज आहे, डबल तिथं आहे. आणि या पुण्यतिथी प्रित्यर्थ सर्व जमलेले श्रोतृवर्ग आहेत या ठिकाणी उपस्थितीमध्ये बघायचं म्हटलं तर आमचे परमस्नेही खानदेशातले गायन गंधर्व चंद्रकांतजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे परमस्नेही, आमचे गुरुबंधू वासुदेवजी महाराज खोकराडेकर ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले सर्जेराव महाराज आहेत, गावातली सर्व भजनी मंडळी सर्वांचे नाव काय माहीत नाही. आमचे पेटी मास्तर दादा आहेत, मयूर महाराज आहेत. साऊंड सिस्टीम अतिशय सुंदर आहे बरं का. साऊंड सिस्टीम म्हणजे कीर्तनकाराचा आत्मा आहे. का? काही लोक सहज बोलून जातात, महाराज पूर्वीचे कीर्तनकार बिना साऊंडचे कीर्तन करायचे, पूर्वीचे श्रोतेही तसे होते. आता श्रोतेही मॉडेल झाले म्हणून कीर्तनकाराला सुद्धा चांगली साऊंड सिस्टीम असणे गरजेचं आहे. का? चांगली साऊंड सिस्टीम असली कानाला गोड ऐकायला आलं तरच लोक कीर्तनाला येतात, आणि साधारण साऊंड सिस्टीम असली तर लोक घराच्या बाहेर निघत नाही. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे. आणि याच्यात दुधात साखर आमचे भैया दादा या ठिकाणी आहेत, खूप त्यांचं कार्य खूप चांगलं आहे बरं का. कुठेही कीर्तन असलं कोणी बोलवलं महाराज या बघा. जसं जसं जग बदलतंय तसं आपण बदललं पाहिजे काही लोकांचं म्हणणं आहे. पण जग बदलत असताना, जग बदलत असताना आपण बदललं पाहिजे मान्य करतो, पण बदलत असताना आपण आपल्या परंपरा सोडायला नको. सोशल मीडियाच्या माध्यमातून धर्माचा आपल्या संप्रदायाचा प्रचार भैयादादा अगदी सुंदर पद्धतीने करतायत. भैयादादा आहेत, सर्वांच्या दरणी नतमस्तक होतो. आणि या ठिकाणी ज्यांनी आमंत्रण केलं आपले काय नाव भाऊंचं बंडू दादा, त्यांच्या माध्यमाने या ठिकाणी येण्याचा योग आला, त्यांचेही आभार व्यक्त करतो. तुमच्याही चरणी नतमस्तक होतो, श्री गुरूंच्या चरणी नतमस्तक होतो, आणि माझ्या सेवेला सुरुवात करतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अभंग ज्ञानोबराईंचा आहे, आणि या अभंगातून ज्ञानोबा श्री गुरूंचं महत्व सांगतात. अभंग घेण्याचं एकमेव कारण असं की आज ज्यांची पुण्यतिथी आहे, आज ज्यांची पुण्यतिथी आहे, संताजी जगनाडे महाराज त्यांच्यावर खूप मोठी गुरुकृपा झालेली आहे.
कोणाची? जगद्गुरु तुकोबारायांची. गुरु शिष्याचं नातं संप्रदायात श्रेष्ठ नातं ठरलं. कोणाचं? जगद्गुरु तुकोबाराय आणि संताजी जगनाडे महाराज यांचं जे गुरु शिष्याचं नातं आहे ते खूप आगळं आणि वेगळं आहे. जर बघायला गेलं तर आपण पुढे हळूहळू थोडं चरित्रही बघू आणि अभंगाचा सारांशही बघू. ऐका, या भारतामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबाराय माहीत नाही असा एकही सापडणार नाही. आणि असला असला पाहिजे तो भारतातला असू शकत नाही. हा, भारतात असून भारतात जन्माला आलेला असून जर त्याला ज्ञानोबाराय माहीत नसतील तुकोबाराय माहीत नसतील तर तो इथला असू शकत नाही. ज्ञानोबाराय पूर्ण जगाची मावली आहे. त्या ज्ञानोबारायांनी गुरूंचं महत्व सांगावं का? तर संतांचं एक ठरलेलं आहे, अनुभव आले अंगा आणि ते या जगा देत असे. जोपर्यंत संतांना अनुभव येत नाही तोपर्यंत संत जगाला सांगत नाही. मग गुरुनिष्ठा, गुरूंचा अधिकार काय आहे, गुरूंमुळे आपल्याला काय फायदा होतो हे सर्व ज्यावेळेस ज्ञानोबाराय समाजाला सांगतात त्या अर्थी ज्ञानोबारायांना गुरूंचा काहीतरी फायदा झाला असला पाहिजे, गुरूंचं काहीतरी पाठबळ असलं पाहिजे. त्याशिवाय ज्ञानोबाराय सांगू शकत नाहीये. ज्ञानोबाराय ज्ञानोबारायांसारखा महात्मा या जगात पुन्हा होणे नाही. 16 वर्षाचं वय आणि 16व्या वर्षी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहावी आणि त्या ज्ञानेश्वरीमध्ये लिहित असताना शेवटी पसायदान लिहून ठेवलंय ज्ञानोबारायांनी. ऐका, ज्ञानोबारायांचं थोडं चरित्र सांगतो. कोण ज्ञानोबाराय? जर ज्ञानोबारायांचं चरित्र आपण थोडक्यात बघायचं म्हटलं, ज्ञानोबारायांचं चरित्र जर आपण थोडक्यात बघायचं म्हटलं तर जगाच्या पाठीवर ज्ञानोबारायांनी जेवढा त्रास सहन केला एवढा त्रास पुढेही कोणी सहन करणार नाही, मागेही कोणी सहन केला नसेल आणि आताही कोणी सहन करू शकत नाही. एवढा त्रास ज्ञानोबारायांनी सहन केला. ज्ञानोबारायांना एवढा त्रास दिला एवढा त्रास आतापर्यंत या समाजाने कोणालाच दिलेला? एवढा त्रास ज्ञानोबारायांना दिला. अगदी लहान सवय आई वडिलांनी देहांत प्रायचित केलेला आहे आणि ही घटना घडल्यानंतर संन्यासाचे कार्टे म्हणून ज्ञानोबारायांना सर्व समाज हिनवायला लागला. ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका आणि मुक्ताबाई चारही भावंड सर्वांना समाज त्रास देतोय एवढी वाईट परिस्थिती आज ज्या ज्ञानोबारायांच्या जीवावर आमच्यासारखे पोट भरत आहेत त्यावेळेस ज्ञानोबारायांना एक वेळेस अन्न मिळत नव्हतं एवढी वाईट परिस्थिती. चारही भावंड सिद्धीपेठात बसलेले आहेत, मधुकरी मागायला गावात गेले ज्ञानोबाराय आणि ज्यावेळेस एखाद्या घरासमोर उभे राहत आहेत मधुकरी, मधुकरी वाढायला कोणी तयार नाही. जर मधुकरी मागायला गेले तर कोणीतरी झोडीमध्ये दगड टाकायचे, कोणीतरी विटा टाकायचे, कोणीतरी गारा टाकायचा, शेण टाकायचं, पण मधुकरी वाढायची नाही. काही लोकांनी तर ती झोडी सुद्धा फाडून टाकले. तसंच जड अंतकरणाने मागे फिरावं, पुन्हा सिद्धपेठात यावं आणि 2-2, 4-4 दिवस उपाशी झोपावं एवढी वाईट परिस्थिती ज्ञानोबारायांची. एवढी वाईट परिस्थिती असताना अचानक एके दिवशी मुक्ताबाईंनी सहज ज्ञानोबारायांना एक प्रश्न केला का? तर मनात एक इच्छा निर्माण झाली. मुक्ताबाईंच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण झाली. ती इच्छा काय होती? 5 वर्षाची मुक्ताबाई आणि एक इच्छा निर्माण झाली आणि ती इच्छा काय होती माहिती आहे का? ज्ञानोबारायांजवळ सांगू लागली, दादा अहो दादा मला मांडे खायचे. तो कोण? 5 वर्षाची मुक्ताबाई. 5 वर्षाची मुक्ताबाई सांगते ज्ञानोबारायांना, दादा मला मांडे खायचे. तो शब्द ऐकला ज्ञानोबारायांचं अंतकरण जड झालं. अरे हा समाज आपल्याला एक वेळेचं जेवण देत नाही म्हणतलं म्हणत ज्ञानोबाराय विचार करतात. हा समाज आपल्याला एक वेळेचं जेवण देत नाही तर या मुक्ताईला मांडे कुठून द्यायचे? ज्ञानोबारायांनी सहज मुक्ताबाईला सांगू, अगं मुक्ते, अगं मांडे बनवण्यासाठी एक विशिष्ट पदार्थ लागतो, एक विशिष्ट वस्तू लागते आणि ती आपल्याकडे नाही आहे. दादा काय लागतं हो? अगं मुक्ते, जर मांडे बनवायचे असतील ना त्यासाठी खापर लागतं, खापर ते आपल्याकडे नाही आहे. मुक्ताबाईंनी सहज सांगाव, दादा मी आणते ना गावात जाऊन. ज्ञानोबारायांनी विचार केला, अगं मुक्ते देणार नाही कोणी, दादा मी आणते ना. सहज होकार दिला, जा जर तुला मिळत असेल तर आण. आण शब्द ज्ञानोबारायांच्या तोंडातून निघाला, मुक्ताबाईला एवढा आनंद झाला
एवढा आनंद झाला. एखाद्या लहान पोराला जर तुम्ही आत्ता एखाद्या लहान पोराला 10-20 रुपये दिले त्याला सांगितलं ना जा दुकानावरून वेफर्स वगैरे घेऊन ये, तो जसा धावत जातो ना तेवढा आनंद मुक्ताबाईंना झाला. आनंद झाला, मुक्ताबाई आनंदीमध्ये निघाल्यात, धावत धावत आनंदीत पोहोचल्या आणि त्या कुंभारदादांच्या घरी गेल्या आणि विनंती करताय, दादा अह कुंभारदादा अह एक खापर द्या ना मला. कुंभारदादा म्हणे संडेसाठी का कार्डे तुम्ही, तुम्हाला आम्ही काही देऊ शकत नाहीये, नाही देऊ शकत जा. रडायला लागली मुक्ताबाई, अहो द्या हो, अहो मांडे खायचे दादा आम्हाला, अहो कुंभारदादा मला मांडे खायचे, द्या ना द्या ना, विनंती करू लागले. आणि तेवढ्यात त्या कुंभाराची बाई घरातून बाहेर निघाली आणि त्या कुंभाराच्या बाईने त्या कुंभाराच्या पत्नीने मुक्ताबाईंना सहज सांगवा, तुला खापर लागणार आहे ना, मी देते तुला खापर, पण एक काम करशील, खापर मी सहज देणार नाही, खापर घेण्यासाठी तुला काहीतरी दाम द्यावा लागेल. मुक्ताबाईंनी सहज सांगावं, आमच्याकडे कसलं दाम, आम्ही काही देऊ शकत नाही, काहीच नाही आमच्याकडे. मग एक काम कर, माझ्या घरात जो केर कचरा पडलाय ना तो साफ कर, माझ्या घराची साफसफाई कर आणि पूर्ण घर स्वच्छ करून दे, आणि घर स्वच्छ करून दिल्यानंतर मी तुला खापर देईल. आशा होती मुक्ताबाईंना, मनात आस होती, काय इच्छा होती की आपल्याला मांडे खायला मिळाले पाहिजेत. आणि ते मांडे खाण्यासाठी खापर घ्यायला आलेली मुक्ताबाई ते घर स्वच्छ करायला लागली आहे, घर स्वच्छ करायला सुरुवात केली आहे. घर स्वच्छ करून झालं 2-3 तास ते घर स्वच्छ करायला लागले आणि मग त्या कुंभारदादाने त्या कुंभारीनबाईने मुक्ताबाईंना खापर दिलेलं आहे. हातात खापर घेतलं आणि एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की हातात खापर मिळालं म्हणजे आज आपल्याला नक्कीच मांडे खायला मिळणार, आनंद झाला. हातात ते खापर घेतलं आणि सिद्ध बेटाकडे निघाले. 10-15-20-25 पाऊल पुढे गेले आणि रस्त्यात तेवढ्यात एक 60-65 वर्षाचा म्हातारा आडवा झाला. त्या 60-65 वर्षाच्या म्हाताराने त्या मुक्ताबाईला अडवलं आणि अडवल्यानंतर तो त्या मुक्ताबाईला विचारतो, ए मुक्त काय घेऊन चालले. मुक्ताबाईंनी सहज सांगावं, अहो बाबा खापर घेऊन चालले, खापर कशासाठी. अहो बाबा आमच्या मनात एक इच्छा निर्माण झाली, ओ मांडे खायची, आमच्या मनात इच्छा निर्माण झाली मांडे खायची, एक खापर घेऊन जाईल याच्यावर मांडे बनवेल आणि आम्ही चारही भावंड मांडे खाऊ बाबा. ते खापर त्या म्हाताराने हिसकावून घेतलं आणि त्या म्हाताराचे उद्गार ऐक बरं का. तो म्हातारा म्हणताय, संन्यासाठी कार्टे तुम्ही, संन्यासाचे कार्टे तुम्ही, तुम्हाला कसली इच्छा, तुम्हाला कसली आकांक्षा, तुम्हाला कसली इच्छा असू शकत नाही, कसल्या आकांक्षा असू शकत नाही, जे काही असेल ते आमच्या मनात असेल, नाही खाऊ देणार तुम्हाला मांडे. संन्यासाचे कार्टे तुम्ही चालती हो इथनं. मुक्ताबाई विनंती करते, हो दादा, हो बाबा, आहो द्या ना. कोण होता तो म्हातारा? विसोबा नाव त्याचं. ते खापर घेतलं आणि दगडावर आपटून फोडून टाकलं. तिकडे जसा खापर फुटला ना तिकडे इकडे या मुक्ताईचं हृदय फुटलं, अश्रू व्हायला लागले डोळ्यातून, डसडसा रडायला लागले आणि रडत रडत एक एक पाऊल टाकत टाकत मुक्ताबाई सिद्धबेटापर्यंत आलेली आहे. सिद्धबेटा जर पोहोचली आणि तो रडलेला चेहरा ज्ञानोबाईंनी पाहिला, सहज विचारला, ए मुक्त झालं काय दादा? ओ दादा अहो मला त्या कुंभारदादाने खापर दिलं पण रस्त्यात त्या विसोबा काकांनी ते खापर फोडून टाकलं. हो अहो दादा माझी मांडे खायची इच्छा आहेत. राग आला, ज्ञानोबाईंना राग आला थोडा, पण ज्ञानोबाईंनी विचार केला की जर आपल्या चिमुकलेल्या आपल्याला मुक्ती त्या चिमुकल्या मुक्ताईला जर मांडे खाऊ घालायचे असतील तर काहीतरी करावं लागेल. एवढा त्रास दिला समाजाने, एवढा त्रास दिला त्या विसोबांनी, एवढा त्रास दिल्यानंतर एका खोलीत जाऊन ज्ञानोबराय बसले, त्या आपल्या ताटीमध्ये जाऊन बसलेत आणि आपल्या योग विद्येच्या माध्यमातून आपली पाठ लालबुंद केलेली आहे. पाठ अगदी लालबुंद केली आणि लालबुंद झालेल्या पाठीवर मुक्ताबाईला सांगितलं की आता मांडे भाजून घे. आणि त्या लालबुंद झालेल्या पाठीवर मुक्ताबाईने मांडे भाजले, ज्ञानोबरांनी ते मांडे खाल्ले, मुक्ताबाईंनी ते मांडे खाल्ले, निवृत्तीनाथांनी मांडे खाल्ले,
संत सोपान काकांनी मांडे खाल्ले, चारही भावंडांनी ते मांडे खाल्ले आणि तृप्त झाले. याच्यातला सांगण्याचा अर्थ एकच, ज्ञानोबाने योग मायेच्या माध्यमातून, एक विद्येच्या माध्यमातून आपली पाठ लालबंद केली आणि सगळ्यांना मांडे खाऊ घातले. एवढी शक्ती ज्ञानोबायांमध्ये होती. त्याचं एकमेव कारण काय? अभंगाच्या प्रथम चरणात गुरु सारिका सपाटी रा, श्री गुरु सारिका सपाटी रा, श्री गुरु सारिका सपाटी रा. पाठी राका श्री गुरु सारिका सपाटी रा, श्री गुरु सारिका सपाटी राका, श्री गुरु सारिका गुरु सारे का पाटी राका, गुरु सारे का पाटी राका, गुरु यांनी आपल्या पाठीवर मांडे भाजले एवढं सामर्थ्य जर आलं असेल तर ते फक्त श्री गुरूंच्या कृपेमुळे. म्हणून ते अनुभवाय सांगतात, श्री गुरु सारी खा असता पाठीरांका, इतरांचा लेखा कोण करे. मुक्ताबाई घाबरू नको, माझा श्री गुरु माझ्या पाठीमागे आहेत, त्यांनी तुला खापर नाही दिलं ना, घाबरू नको. मी माझ्या पाठीवर मांडे भासतो का? तर माझे श्री गुरु माझ्या पाठीमागे आहेत. श्री गुरूंचा अधिकार फक्त ज्ञानोबरायांना कळाला. म्हणून ज्ञानोबराय सांगतात, श्री गुरु सारी का असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ऐका, या ठिकाणी श्री गुरूंचं महत्व सांगतायत, पण श्री गुरु सुद्धा तसा असला पाहिजे. काय? श्री गुरु आपल्या पाठीशी असला तर आपल्याला कोणाची गरज भासत नाही, पण श्री गुरु सुद्धा तसा असला पाहिजे. अलीकडचा काळ बघायला गेलं तर कबीरजी सांगतात, पाणी पिणं छान के और गुरु करणं पहचान के. पण अलीकडच्या काळामध्ये कोणीही गुरु झालं, गुरु गुरुची व्याख्या अजून लोकांना कळालेली नाही. गुरुची व्याख्या अजून लोकांना कळालेली नाही, एवढी वाईट परिस्थिती आज. आज कोणीही गुरु झाला, एवढे गुरु एवढे गुरु, पण तरुण कोणी जाऊ शकत आणि तरताना कोणी दिसत नाही. गुरु भरपूर आहेत ना, गुरु कमी आहेत का? एवढे गुरु झालेत. पण ऐका, गुरु सहजासहजी भेटत सहजासहजी भेटत नाही. चांगला गुरु सांगतोय, चांगला गुरु सहजासहजी भेटत नाही, त्याच्यासाठी काहीतरी करावं लागतं बरं का. ऐका, गुरु करणं म्हणजे बाजारात भाजीपाला घेणं नाही आहे. आज अलीकडे लोकांना असं वाटतं, घरातून पिशवी घेतली, बाजारात गेलं, पैसे दिले, भाजीपाला घेतला, पिशवीत टाकला आणि घरी आला म्हणजे गुरु करणं आहे का? हा, गुरु करणे सोपी गोष्ट नाही. माझ्यासारखा कीर्तनकार आला,
दोन चार लोक येतात महाराज आम्हाला माळा टाकायची, मी माळा टाकली म्हणजे मी तुमचा गुरु झालो. मग काही गुरु होणं शक्य आहे का? आमच्यासारखे गुरु होतात नाही होऊ शकत. आपल्याला गुरु करायचं असेल तर पहिली गोष्ट गुरुची लक्षणं आपण जाणून घेतली पाहिजे. गुरु कुठल्या परंपरेतला आहे? तिथून सुरुवात आहे. आपल्या गुरुचा गुरु कोण आहे? आपला गुरु काय करतो, काय खातो, कसा राहतो हे जोपर्यंत आपल्याला व्यवस्थित कळत नाही तोपर्यंत आपलं गुरु करून उपयोग नाहीये. अलीकडच्या काळामध्ये एखाद्याला सांगितलं चला गुरु करायला, हाय गर्दी. गुरु कुठला माहीत नाही, गुरु कोण माहीत नाही. फक्त तुम्ही सांगितलं ना चला, मग याने माळा घातली म्हणून त्याने घालायची, त्याने घातली म्हणून त्याने घालायची, आणि अशा देखादेखीने घातलेल्या माळा जास्त दिवस टिकत नाही का? गुरु अधिकारी नाही. अधिकारी माणसाजवळून तुम्ही गुरुदीक्षा घ्या, तुमचं जीवनाचं कल्याण आहे. पण अलीकडे लोक भरपूर गुरु करून रोडावर फिरतात पण कल्याण दिसत नाही. त्या भिवंडी निघतच पण कल्याण दिसत नाही. परिस्थिती वाईट आहे बरं का? कल्याण करायचं असेल ना जीवनाचं, जीवनाचा सार्थक करून घ्यायचं आहे ना. ज्ञानोबराय सांगतात त्याप्रमाणे आपल्याला जर वाटत असेल श्री गुरु सारिका असता पाठी राखा, जर आपल्याला कोणाची गरज लागणार नाही ना, आपल्याला कसली आवश्यकता नाही ना कोणाची, मग एक करा गुरु ओळखा. जर ओळखून पारखून तुम्ही गुरु केला तरच तुम्हाला कोणाची गरज भासणार नाही. मग कोणाही कडून माळा घातली, कोणालाही गुरु केला तर पश्चातापाला बळी पाडावा लागेल. भजन करा एक दृष्टांत देतो, ठलक ठलक. गुरु करत असताना जर आपण गांभीर्याने विचार केला नाही आणि विचार न करता जर गुरु केला तर पश्चाताप करावाच लागतो, पश्चातापाला बळी पडावं लागेल. एका मुलाने ठरवलं की आपल्याला गुरु करायचा आहे. मी ज्या गुरूंकडून दीक्षा घेतली ना तूही त्याकडून दीक्षा घे. म्हणे बघ आता योगी जुडून आलेला आहे, दोन दिवसानंतर आमचे गुरु येणार आहेत म्हणे नंदुरबारला. त्यांचं मोठं सत्संग आहे, त्या सत्संगाच्या ठिकाणी तू ये गुरुदीक्षा घे, तुझ्याही जीवनाचं कल्याण होईल. म्हणे माझं जसं कल्याण झालं तसं तुझं विचारपूर्वक केला पाहिजे. त्या मित्रासोबत निघाला, त्या शहरात पोहोचला आणि तो पेंडल वगैरे पाहिला आनंद वाटला. लोक आता देखादेखीच्या परमार्थाला भूलतात बरं का, लक्षात नाही का? लोक आता कपड्यांवरून माणसाची पारख करतात. काय साप खोट आहे, आळंदीत बरेच पोर आहेत, धोत्राचा काट मोडू देत नाही काट, शर्टाची इस्त्री मोडू देत नाही, असा हात फिरवला तर हात कापला जाईल एवढी कडक इस्त्री. पण जर त्यांना टाट दिला आणि माईकवरती उभं केलं तर हरिपाठ सुद्धा व्यवस्थित म्हणता येत, एवढी वाईट परिस्थिती आहे. मग कपड्यांवरून माणसाची पारख होत नाही, त्याच्या बुद्धिमत्तेवरून माणसाची पारख होते. पण अलीकडे लोक त्याच्या बुद्धिमत्तेकडे काही घेणं देणं नाही, त्याच्या बुद्धिमत्तेशी काही घेणं नाही आणि त्याच्या विचारांशी काही घेणं नाही. चांगला एखाद्या भारी गाडीतून चांगला पांढरा शुभ्र कपडा घातलेला माणूस उतरला ना लगेच लोक त्याच्या मागे, तो जरी अंगठा झेपासला तरी त्याच्या मागे फिरल्याशिवाय राहत का? त्याचे कपडे चांगले आहेत, त्याची गाडी चांगली आहे, म्हणजे लोक वर्षा रंगाला भूलतात. काय भुलेल असी वरल्या रंगाला भुलले लोक. याने तसंच, याने तो मंडप पाहिला, ती लाइटिंग पाहिली, ते सजवलेलं स्टेज पाहिलं, ते गुरूंचं आसन पाहिलं, ते सिंहासन बनवलेलं सुंदर, वरती गुरु बसलेले, ते वातावरण पाहिलं आणि या मोहित झाला. मग याने विचार केला की आता ह्याच गुरूंकडून आपण गुरुदीक्षा घ्यायची. किती वेळ झालेला होता तिथे यायला? 10 मिनिटं झालेले होते. गुरूंचं याचं संभाषण बोलणं झालेलं, गुरु कुठले माहीत नाही, फक्त तेवढं वातावरण पाहिलं आणि गुरु करायचं ठरवलं. कार्यक्रम आटोपला आणि दीक्षेचा कार्यक्रम चालू झाला. त्या मित्राला म्हणे मला गुरुदीक्षा घ्यायची. म्हणे एक गुरुदीक्षा घ्यायची ना त्या काउंटरवरती जा, एक पावती भाडावी लागेल मग तुला गुरुदीक्षेचं सामान मिळेल. गेला काउंटरवरती म्हणे महाराज मला गुरुदीक्षा घ्यायची आहे. गुरुदीक्षा घ्यायची का? 2100 रुपयाची पावती करावी लागेल. म्हणे 2100 नाही 3100 रुपयाची करा, पण मला लवकर साहित्य द्या. 3100 रुपयाची पावती केली. त्यांनी जपमाळा वगैरे आसन काय जे ते गोमुखी वगैरे
ते साहित्य द्यायचं होतं, ते साहित्य दिलं आणि हा त्या गुरूंपर्यंत पोहोचला. गुरूंपर्यंत येऊन पोहोचला, गुरूंनी याला काय मंत्र द्यायचा, तो मंत्र दिला. त्याने दीक्षा घेतली. गुरूंनी सांगितलं नित्यनियम, एवढ्या माळा करायच्या, हा मंत्र जपायचा, हुकार दिला आणि त्या दिवसापासून सुरुवात झाली. गुरुचा काहीच अनुभव आलेला नाहीये, अनुभव काहीच नाही, पण दीक्षा घेतली, बाहेर निघाला आणि जिथेही जाऊ लागला तिथे फक्त आपलं गुरूंचं वर्णन लागला. माझ्या गुरुसारखा गुरु या जगतात नाही, माझ्या गुरुसारखा विद्वान या जगतात नाही, माझ्या गुरूंसारखा अंतर्यामी या जगतात नाही. तरुण पोरगा आणि 2 वर्षानंतर लग्न झालं. ज्या पोरीसोबत लग्न झालं ती वारकरी संप्रदायातली पोर, ज्या पोरीसोबत लग्न झालं ती वारकरी संप्रदायातली पोर, तिने गाथेचा अभ्यास केलेला, ज्ञानेश्वरीचा अभ्यास केलेला आणि संत वाङ्मयाचा अभ्यास केलेला म्हणून ती सहजासहजी कोणावर भरोसा ठेवणारी नव्हती. मग लग्न झाल्यानंतर पत्नी सोबत सुद्धा याचं संभाषण तेच चालायचं की माझ्या गुरुसारखा विद्वान गुरु नाही. हे फक्त दृष्टांत सांगतोय बरं का. मी प्रत्येकाने आपल्या मनाला विचारा, कीर्तन चित्र डोळ्यासमोर आणा की आपण कसं वागतो. आपलंही तसंच आहे ना, आपण एखादी गोष्ट केली की आमना गुरूंसारखा गुरु नाही, पण पश्चाताप होतोच. चुकीचं जर झालं तर पश्चातापाला बळी पडावं लागतं. त्या गुरु कुठेच नाही. माझ्या गुरूंसारखा अंतर्यामी ती पोरगी म्हणे गुरु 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 म्हणे. एक काम करा, तुमचे गुरु खूप विद्वान आहेत ना, मग त्यांचे पाय लागू द्या ना आपल्या घरी. आपला नवीन संसार आहे, आपल्या संसाराचं काहीतरी कल्याण होईल. एक काम करा, गुरूंजवळ जा, त्यांना आमंत्रण द्या आणि आपल्या घरी नाश्त्याला घेऊन या. गेला आश्रमावर, आमंत्रण दिलं. आता गुरूंजवळ त्याचे शिष्य परिवार होताच, म्हणे गुरु सहजासहजी येत नाही. तुम्हाला जर तुमच्या घरी नाश्त्याला बोलवायचं असेल तर पावती भाडावी लागेल म्हणे. 51 रुपयाची देतो म्हणे. 51 नाही, 10001 रुपये देतो. पण 10001 रुपयाची पावती केली आणि ठरलं की अमुक अमुक दिवशी आम्ही तुमच्याकडे नाश्त्यासाठी येऊ. मग गुरुजी म्हणे मी एकटा येणार नाही, माझ्यासोबत 10-15 लोक असतील. म्हणे 10 नाही 20 येऊ द्या, पण माझ्याकडे नाश्त्याला या. ठरला दिवस. दुसरा दिवस उजळला, गुरु आश्रमातून निघाले मस्त एसी गाडीत बसले. 2-3 गाड्या निघाल्या, याच्या घरापर्यंत येऊन पोहोचल्या. याच्या बंगल्यासमोर गाड्या लागल्या, गुरु उतरले, सर्व शिष्य उतरले, याच्या घरात प्रवेश झाला, सर्व बसले. याने पाणी वगैरे द्यायला सुरुवात केली, पाणी वगैरे दिलं, पुन्हा घरात गेला आणि घरात पत्नीला सांगू लागला, म्हणे बघ तुला सांगितलं होतं ना, माझ्या गुरुसारखा अंतर्यामी गुरु या जगतात नाहीये. एवढा विद्वान माणूस नाही नाही नाही. काय म्हणे तुमच्या वारकरी संप्रदायात, काहीच नाही म्हणे. पण माझ्या गुरु जेवढा अंतर्यामी आहे तेवढे तुमचे संत नाही. छाती टोकपणे सांगू लागला. पण हुशार होती पोरगी, परीक्षा घ्यायची ठरवलं. हा इकडे पत्नीसोबत संभाषण करतोय, तेवढ्यात तिकडे गुरु ओरडायला लागले जोर जोरात. हा घाबरला, नेमकं झालं काय झालं. निघाला बाहेर, हॉलमध्ये आला आणि त्याने दरवाजाकडे पाहिलं तर कुत्रा तर दिसत नाही. नेमकं गुरु हळहळ का करतायत. मग गुरु नाही करलं म्हणे, गुरुजी झालं काय. अरे काही नाही झालं म्हणे. झालं असं, पंढरपूरच्या रावळात म्हणजे पंढरपूरच्या मंदिरात बडव्यांनी पांडुरंगाला नैवेद्य दिला म्हणे. आणि तो नैवेद्य दिल्यानंतर अचानक त्या मंदिरात कुत्रा शिरला आणि तो कुत्रा त्या नैवेद्याला खाईल तोपर्यंत मी अंतर्यामाने अंतरंगात विचार करून तो कुत्रा या ठिकाणी पाहिला. आणि तो कुत्रा पाहिल्यानंतर त्याला हाकलावं म्हणून मी इथून आरोळी मारली म्हणे हळहळ. आणि तो कुत्रा हाकलला. कोण सांगतंय, गुरु. एवढा आनंद वाटला, एवढा आनंद. फक्त 2 बटन राहिले होते तुटायचे, एवढी छाती फुलली याची. आणि त्या आनंदाच्या भरत तो पत्नीजवळ गेला. मग सांगू लागला म्हणे, बाक सांगितलं होतं ना तुला, माझ्या गुरुसारखा अंतर्यामी. एवढ्या अंतर्यामी म्हणे, इथून पंढरपूर 600 किलोमीटर, तिथलं पंढरपुरातलं मंदिर आणि त्या मंदिरातला कुत्रा आमच्या गुरुंनी येथे बसून बसून हाकलला म्हणे. एवढे अंतर्यामी म्हणे. असं का झालंय. मग तेवढ्यात गुरूंचा आवडता पदार्थ पत्नीने बनवून ठेवला, पोहे भज्या बनवल्या. प्रत्येक प्लेटमध्ये पोहे भज्या दिल्या, सगळ्यांना वाटप झाली आणि गुरूंच्या ताटात फक्त पोहे.
आणि त्या गुरुना नेमकं भज्या आवडायच्या. सगळ्यांच्या ताटात भज्या पाहिल्या आणि स्वतःच्या ताट्यात भज्या, डोळे लालबुंद झाले, राग आला. आणि ते दृश्य त्या मुलाने पाहिलं आणि त्याला कळालं. तो धावत पत्नीकडे गेला, म्हणे मूर्ख अक्कल नाही म्हणे तुला, म्हणे झाला काय, म्हणे सर्वांच्या ताटात भज्या वाढल्या आणि नेमका गुरुजींच्या ताटात तू भज्या वाढला नाही, अपमान केला म्हणे आमच्या गुरुजींचा, म्हणे असं होणार नाही. म्हणे चला बाहेर. ती पत्नी त्याला बाहेर घेऊन आली, म्हणे झालं काय, म्हणे भज्या नाहीत, म्हणे आणा म्हणे ताटली. गुरुजींच्या हातातली ती प्लेट, तो ताट घेतला त्या स्त्रीने, तो ताट घेतला आणि एका चमचीने ते पोहे बाजूला करायला सुरुवात केली. ती एवढी हुशार होती, ते पोहे ज्या वेळेस वरचं बाजूला केलं, पोह्याच्या खाली भज्या होत्या. आणि मग ती त्या मुलाला सांगू लागले, म्हणे ए मूर्ख, तुझा गुरु अंतर्यामी आहे ना, इथून पंढरपूर 600 किलोमीटर, तिथला कुत्रा इथे बसून हाकलतो म्हणे, आणि याला जागच्या जागी पोह्याच्या खालच्या भज्या दिसला नाही म्हणे. अरे कसला अंतर्यामी म्हणे. लाज वाटली बरं का, जिरली त्याची पूर्ण. आणि मग त्याचे डोळे उघडले आणि पश्चाताप आला, बळी पडावला. गुरु करणं स्वप सामान्य गोष्ट नाहीये. मग श्री गुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोणी करू शकत नाही. मग श्रीगुरूंचं उदाहरण मी काय घेतलं, तर आज पुण्यतिथी आहे संतांची, जगनाडे महाराजांची. जगनाडे महाराजांची पुण्यतिथी आहे. आणि जर जगनाडे महाराजांच्या जीवनचरित्राचा जर आपण विचार केला, तर अनोखं जीवनचरित्र आहे. तेली समाजात जन्माले संत जगनाडे महाराज. त्यांचं गाव पुणे जिल्ह्यात चाकण, आळंदीपासून 10-15-20 किलोमीटर अंतरावर चाकण गाव आहे. चाकण, त्या चाकणला जन्म झाला. वडिलांचं नाव विठोबा आणि आईचं नाव माथाबाई. या दाम्पत्याच्या उदरी जगनाडे महाराजांचा जन्म झाला. ऐका आता गुरुनिष्ठा कशी असते, मी तो विषय सांगतोय तुम्हाला. ए बाळा बोलू नको बरं का. जन्म झाला चाकणला, पण परिस्थिती नाहीये, गरिबीची परिस्थिती. म्हणून त्यांचं जे मामाचं गाव होतं, जे आजोड गाव होतं, ते सुदुम्र देहूपासून 3 किलोमीटर, देहूपासून 3 किलोमीटर अंतरावर सुदुम्रे गाव आहे. आणि त्या सुदुम्रे गावाला सर्व परिवार राहायला आलेला आहे. म्हणजे त्यांचं मामाचं गाव होतं आजोड गाव, त्या गावाला सर्व परिवाराला. आणि 8-10 वर्षाचे जगनाडे महाराज आता मामाच्या गावाला आले, शिक्षण कमी झालेलं, म्हणजे नेमकं करायचं काय, तर मामांचे जे गुरं होते ते गुरं सांभाळायचं काम करू लागले. म्हणजे गाई वगैरे चारण्याचं काम करू लागले, गुरं सांभाळायचं काम करू लागले. गुरं सांभाळतायत, गुरं सांभाळता सांभाळता त्या सुदुमऱ्यापासून पूर्वेला 1 किलोमीटर अंतरावर भंडारा डोंगर आहे. काय भंडारा डोंगर लक्षात येऊ नाही का, भंडारा डोंगर. तिकडे भामचंद्र गोराडा या डोंगरांवरती गुरं घेऊन जाऊ लागले. आणि एकदा गुरं चारत असताना त्या भंडारा डोंगऱ्यावरती त्यांच्या नजरेस एक व्यक्ती पडली समाधी अवस्थेत. त्या व्यक्तीकडे संताजी जगनाडे महाराजांनी पाहावं आणि अगदी प्रफुल्लित होऊन आनंदात त्या माणसाकडे बघत राहावं. आणि एक एक पाऊल त्यांच्याकडे पुढे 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 टाकत गेले आणि जवळ गेल्यानंतर पाहिलं, ती व्यक्ती होती जगद्गुरु तुकोबाराय. पांडुरंगाचं भजन करता करता समाधी लागलेली आहे आणि त्या समाधीकडे बघून जगनाडे महाराजांना असं वाटलं की आपण या व्यक्तीशी आपण संभाषण केलं पाहिजे, आपण 2 शब्द बोललं पाहिजे. आणि हळूच हात लावला आणि जगद्गुरु तुकोबरायांना जागा केलं, उठवलं, समाधीतून उठवलं. तुकोबराय उठले आणि ते गोंडच असं 8-10 वर्षाचं रूप जगनाडे महाराजांचं पाहिलं. तुकोबरायांनाही आनंद वाटला. का? तर जगनाडे महाराज आहे की बोलके, आणि बोलायला सुरुवात झाली, संभाषणाला सुरुवात झाली. मग संभाषण करता करता ते संभाषण न राहता ते संभाषण मैत्रीमध्ये रूपांतर झालं. जगद्गुरु तुकोबरायांची आणि जगनाडे महाराजांची मैत्री झाली. बघा, मैत्री करावी, आपल्यापेक्षा उच्च विचाराच्या माणसांसोबत मैत्री केली पाहिजे.
मित्र प्रत्येकाचा असलाच पाहिजे. तो वयाने लहान असला काय आणि वयाने मोठा असला काय, फक्त त्याच्या विचारांची पातळी मोठी असली पाहिजे. जरी वयाने लहान असला पण त्याचे विचार चांगले असले पाहिजे. तरुण भगिनी बसल्या, जर आपली मैत्रीण असेल ना, ती जरी वयाने लहान असेल तर तिचे विचार चांगले असले पाहिजे. आपल्या संगतीनुसार आपलं जीवन घडत असतं बरं का. संगतीनुसार जीवन घडतं. अर्धा क्षण घडता संतांचे संगती किती सूक्ष्म. फक्त अर्धा क्षण, अर्धा क्षण जर तुम्हाला संतांची संगती घडली तर तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. पण आपण संतांची संगत करत नाही. पण जगनाडे महाराजांच्या पूर्वजांची काहीतरी पुण्यही असेल. जगद्गुरु तुकोबराय भेटले आणि जगद्गुरु तुकोबरायांची आणि जगनाडे महाराजांची मैत्री झाली. मैत्री मैत्री झालेली आहे. आणि मैत्री झाल्यानंतर मग येणं जाणं चालू झालं. जगद्गुरु तुकोबराय येऊ लागले सुधुमऱ्याला. जगद्गुरु तुकोबराय कीर्तन करत फिरत होते आणि सुधुमऱ्याला यायचं प्रसंग ज्या ज्या वेळेस यायचा त्या त्या वेळेस जगनाडे महाराजांना भेटायचे. मग एक दिवस सुधुमऱ्यात एक विद्वान संत होऊन गेलेत, मोठे संत झाले, गव्हरशेठ वाणी म्हणून. त्या गव्हरशेठ वाण्यांचं गाव पण सुधुमरेच. आणि त्या गव्हरशेठ वाण्यांच्या घरी जगद्गुरु तुकोबराय कीर्तनासाठी यायचे. आणि त्या गव्हरशेठ वाण्यांकडे कीर्तनासाठी जगद्गुरु तुकोबराय आले आणि ही गोष्ट माहीत झाली जगनाडे महाराजांना. जगनाडे महाराजांना गोष्ट माहीत झाली आणि कीर्तनासाठी जगद्गुरु तुकोबरायांच्या कीर्तन ऐकण्यासाठी जगनाडे महाराज पोहोचले. पहिलंच कीर्तन जगद्गुरु तुकोबरायांचं आणि समोर जगनाडे महाराज बसले. आणि ते कीर्तन ऐकल्यानंतर त्या कीर्तनाचा, जगद्गुरु तुकोबरायांच्या कीर्तनाचा त्या जगनाडे महाराजांच्या मनावर एवढा प्रभाव झाला, तर त्या क्षणाला असं वाटू लागलं की आपण सर्व सोडावं आणि तुकोबरायांसोबत परमार्थ करत फिराव असं वाटू लागलं. पण आता मित्रत्व होतं ना, मग मित्र असल्यामुळे जगद्गुरु तुकोबरायांनी त्यांची समज काढली की तुम्ही एक काम करा, माझ्यासोबत फिरणं शक्य नाही, परमार्थ करायचं आहे ना. हो महाराज, मला परमार्थ करायचंय आणि मला तुमच्याकडून गुरुदीक्षा घ्यायची ठरलं. आणि मग ते कीर्तन ऐकल्यानंतर जगद्गुरु तुकोबरायांनी जगनाडे महाराजांच्या गडात माळ घातली आणि अनुग्रह दिला. मग त्या दिवसापासून जे मित्रत्व होतं, जे जगनाडे महाराज जगद्गुरु तुकोबरायांचे मित्र होते, ते मित्रत्व न राहता ते आता गुरु शिष्य झाले. जगनाडे महाराज शिष्य आणि जगद्गुरु तुकोबराय गुरु झाले. मग कीर्तन हळूहळू कीर्तन ऐकू लागले, आवड निर्माण झाली. आणि आवड निर्माण झाल्यानंतर म्हणजे तुकोबरायांचे जे मुख्य 14 टाळकरी होते त्यातले एक टाळकरी म्हणजे जगनाडे महाराज. ऐका, मग जगनाडे महाराजांचा जो व्यवसाय होता परंपरेतला तो म्हणजे तेल काढण्याचा. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर दोन मुलं झाले, एक मुलगा आणि एक मुलगी. संसारही चालू लागला आणि संसार करत करत परमार्थही चालू लागला. मग परमार्थ काय, जगद्गुरु तुकोबरायांचं कीर्तन जिथेही असलं तिथे 14 टाळकरी जात आणि त्यात एक टाळकरी म्हणजे जगनाडे महाराज. शिक्षण जास्त झालेलं नाहीये पण संतांची संगती जर माणसाला घडली तर माणसाच्या जीवनाचं एवढं परिवर्तन होतं हे आपण सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे तेवढं परिवर्तन जगनाडे महाराजांमध्ये एवढं परिवर्तन झालं, तस तुकोबरायांच्या मुखातून जे जे अभंग निघायचे ते जसेच्या तसे जगनाडे महाराजांच्या डोक्यात फिट बसायचे, अगदी जसेच्या तसे. आणि ऐका, जगद्गुरु तुकोबरायांचे या समाजावर जेवढे उपकार आहेत त्याच्यापेक्षा द्विगणित उपकार जगनाडे महाराजांचे का. तर आज आपल्या समोर जे अभंग शिल्लक आहेत ते जगनाडे महाराजांचे उपकार आहेत. ऐका, या वारकरी संप्रदायाचा नियम आहे. वारकरी संप्रदायामध्ये कधीच जात बघितली जात नाही. लक्ष देऊन ऐका बरं का. आता हा माझा महत्वाचा विषय आहे. अलीकडच्या काळामध्ये संप्रदाय जातींमध्ये तेढ निर्माण करायला लागले. या भारताचं जर दुर्भाग्य असेल तर ते फक्त जात आणि जात आणि जातच का. जोपर्यंत या भारतातला, या हिंदू धर्मातला माणूस जात विसरून हिंदू म्हणून जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्यावर, आपल्या धर्मावर अत्याचार
कधीच थांबणार नाहीयेत. आज जातींमध्ये विभागले गेलो आपण. जर कुठलाही विषय झाला कुणालाही विचारतो बाबा तू कोण रे, सहज समजतात मी पाटील, मी माळी, मी चौधरी, मी भोई, मी कोळी, सहज समजतात. पण एखाद्याला कधी विचारलं तर आपली मानसिकता कधीच होत नाही कारे बाबा तू कोण, तर अशी मानसिकता होत नाही आपली की मी हिंदू. होते का आपली मानसिकता? ऐका, जोपर्यंत आपली मानसिकता अशी होत नाही, जर एखाद्याने आपल्याला विचारलं तू कोण, जोपर्यंत आपली मानसिकता होत नाही की मी हिंदू, तोपर्यंत आपल्यावरचे अत्याचार थांबणार नाहीत. जर आपल्याला वाटत असेल की या हिंदू धर्मावरचे अत्याचार थांबले पाहिजे, या भारत देशावरचे अत्याचार थांबले पाहिजे, तर जात बाजूला सारून सर्व जातीच्या लोकांनी हिंदू म्हणून एकत्र आलो पाहिजे. आणि ज्या दिवशी सर्व जातीतले लोक हिंदू म्हणून या भारतात एकत्र येतील, त्यानंतर या धर्माकडे वाकड्या नजरेने बघायची या काही हरामखोराची हिम्मत होणार नाही. का कोणी येतं धर्मावर बोलून जातं, आपल्या धर्मावर टीका करून जातात, हिंदू धर्माला शिवीगाळ करून जातात, तरी आपण काहीच करू शकत नाही का? तर आज आपण फक्त आपल्या जाती सांभाळण्यामागे लागलो आहे, धर्माशी आपल्याला काही घेणं देणं नाही. पण जगाच्या पाठीवर एकमेव संप्रदाय असा आहे, तो म्हणजे वारकरी संप्रदाय. या संप्रदायामध्ये जातीच्या सर्व भिंती पाडण्यात आल्या. न पाहे विचार, न पाहे विचार, कुळाचा विचार. येथे कुठलाच कुळाचा विचार केला जात नाही, येथे कुठली जात बघितली जात नाही, एकमेव संप्रदाय. जात सोडा, या संप्रदाय धर्म सुद्धा पाहिला नाही. उंच नीच काही नेने भगवंत, तेष्ट भाव भक्ती देखून दासी पुत्र कन्या दैत्या घरी रक्षी चर्मरंग लागे रोहिदासा संगे सजन कसा या माळ्या सावतास जात पाहिले नाही. प्रत्येक जातीमध्ये संत तयार झाले, प्रत्येक जातीत संत अवताराला आले या वारकरी संप्रदायात, पण कधी जात पाहिली नाही. माझी या जातीचे मजो भेटो कोणी म्हणतात, पण ती जात अजून समाजाला कळाली नाही. माझी जात म्हणजे कुठली, या माझ्या वैष्णव संप्रदायातला जो कोणी माणूस मला भेटला तर तो माझ्या जातीचा आहे. तसा या हिंदू धर्मातला कुठल्याही जातीतला माणूस तुम्हाला भेटला तर त्याला म्हणा की हा माझा जातीतला आहे. जोपर्यंत आपण सगळ्यांना आपल्या जातीचे म्हणत नाही, आपल्या धर्माचे म्हणत नाही, तोपर्यंत आपल्यावरचे अत्याचार थांबणार नाही. मग विचार केला नाही, कुणबी समाजाचे तू कोबरा आहे, तेली समाजाचे जगणारे महाराज, पण केवढी मैत्री, एवढी मैत्री, एवढी मैत्री. आणि मैत्रीमध्ये फिरता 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 जगद्गुरु तुकोबरांनी अभंग बोलावे आणि जगणारे महाराजांनी अभंग लिहावे. हा जो गाथा आपल्या पुढे आहे ना, ते भक्त जगणारे महाराजांचे उपकार. अभंग लिहायचे, अभंग लिहायचे, जगदगुरु तुकोबरांनी अभंग बोलायचे. काय बसलेत आणि चर्चा होत असताना त्या चर्चेतून दोघांनी म्हणावं, तुकोबराय आपल्या दोघांमधून जो कोणी लवकर हा देह त्यागून जाईल, तर जो राहिलेला आहे त्याने त्या देहाला मूठ माती द्यायची. आता त्यावेळेस काही जातींमध्ये परंपरा होती दफनविधी करायची, काही समाजांमध्ये परंपरा होती की अंतसमयी आपण अग्निडाग देतो तर काही मूठ माती देण्याची पद्धत होती. मग ठरलं, मग ठरल्यानंतर झालं काय, इकडे
जो व्यवसाय होता मुख्य जगणारे महाराजांचा तेल काढण्याचा, तो व्यवसाय सुदुमऱ्यामध्ये जगद्गुरु संत जगणारे महाराज करू लागले. आणि तुकोबारांनी निर्णय घेतला की आता देवाला बोलवायचं आणि आपण मृत्यूलोक सोडून वैकुंठात जायचं. एकाकडे निरोप पाठवला की जा सुदुमऱ्याला आणि मी आता जातोय, मला देव आलेला घ्यायला आणि मला आता देवासोबत जायचंय. निरोप दिला. ती व्यक्ती निरोप घेऊन जगनाडे महाराजापर्यंत पोहोचली आणि जगनाडे महाराजांचं तेल काढण्याचं काम चालू होत. त्या माणसाने निरोप दिला की जगद्गुरु तुकोबारांनी तुम्हाला अर्जंट लवकर तातडीने ताबडतोब बोलवलं, तुम्ही या. ते आता वैकुंठात जात आहे. काय फक्त अजून 3 फेरे बाकीत म्हणे. 3 फेरे झाले म्हणजे माझं पूर्ण तेल निघून जाईल, मग मी बैल सोडतो आणि येतो. इकडे 3 फेरे मारण्याच्या भानगडीत जगनाडे महाराजांकडून चूक अशी झाली, उशीर झाला आणि तिथे पोहोचत नाही तेवढ्यात जगद्गुरु तुकोबार आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आता देव होता ना, घ्यायला आलेला देव होता. देव म्हणे बाबा लवकर चला, आम्हाला वेळ. जगद्गुरु तुकोबारांना भगवंत घेऊन गेला आणि जेव्हा जगनाडे महाराज तिथे पोहोचले तर तुकोबार आहे नाही खंत वाटली. पण शब्द दिलेला होता गुरुने आणि तो शब्द खोटा ठरू शकत नाही. शब्द कधी खोटा ठरत नाही बरं का. मग तिथून पुढे पुन्हा प्रवास चालू झाला परमार्थातला. आणि प्रवास करत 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 आज जो दिवस आहे तो दिवस उजळला. मार्गशीर्ष वद्य वैद्य त्रयोदशी, बरोबर आहे ना, त्रयोदशी डबल तिथे, पण उद्या पण त्रयोदशीच आहे. आणि या आजच्या दिवशी जगनाडे महाराजांनी आपला देह या भगवंतामध्ये विलीन केला. मग सर्व समाज जमला, सर्व तेली बांधव जमले आणि जगनाडे महाराजांची अंत्ययात्रा त्या स्मशानभूमीपर्यंत नेऊन ठेवलेली आहे. स्मशानभूमीपर्यंत अंत्ययात्रा आलेली आहे. एक खड्डा खोदलेला आहे महाराजांच्या दफनविधीसाठी, मुठमाती देण्यासाठी. आणि जगनाडे महाराजांना त्या मातीमध्ये ठेवलेलं आहे. वरून माती टाकायला सुरुवात केली. सर्व आप्तेष्ट नातेवाईक समाज बांधव सर्वांनी माती द्यायला सुरुवात केली. सर्व शरीर झाकलं गेलं पण तोंडावर माती टाकली की ती माती तोंडावर राहत नव्हती. एक त्या मातीतला एक कण सुद्धा तोंडावर राहायचा नाही. सर्व गाव दमलं. बाकीच्यांना असं वाटलं की भूत झालं भूत झालं म्हणून बाकी पडून गेले. पण मुलगा तिथेच बसून राहिला. ऐका, मुलगा तिथेच बसून राहिला. जोपर्यंत माझ्या वडिलांचा दफनविधी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही. तिकडे टूप पेटली तुकोबऱ्यांची, तिकडे तुकोबऱ्यांना जाग आली. म्हणे अरे मी शब्द दिलेला माझ्या शिष्याला, माझ्या मित्राला मी शब्द दिलेला आणि तो शब्द मला पूर्ण करावाच लागेल. शब्द पूर्ण करावा लागेल असा विचार केला आणि लगेच जगद्गुरु तुकोबार आहे खाली आले. आम्हा झाले येणे, आम्हा झाले येणे, आम्हा झाले येणे, आम्हा झाले येणे. I'm
म्हणजे एका तेलिया जगद्गुरु तुकोबार आल्यानंतर सांगतात आमचं जे येणं झालं ना ते या तेल्यासाठी येणं झालं का, त्यांचे उपकार आहेत या समाजावर. त्यांना शब्द दिला होता मी श्री गुरु, सारी खा असता पाठी राखा इतरांचा लेखा, हे या प्रमाणातून सिद्ध झालंय. हा अभंग घेण्याचं एकमेव कारण की माझा श्रीगुरु माझ्या पाठीमागे, मला तुमची कोणाची गरज. भरपूर लोकांनी माती टाकली पण ती माती राहिली. जगद्गुरु तुकोबाराय आले आणि जगद्गुरु तुकोबारायने तीन मुठा माती टाकली आणि तो देह राखला गेला आणि तो देह परमार्थात विलीन झाला. श्री गुरु सारी खा असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. महाराज ज्ञानोबाराय सांगतात, ज्याप्रमाणे ज्ञानोबाराय सांगतात ना त्याचप्रमाणे संताजी महाराजांचं जीवन होतं. शेवटी विश्वास होता की माझा श्रीगुरु आहे, मला कोणाची गरज नाही. श्रीगुरु सारी का असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. पण ज्ञानोबरायांनी सांगत असताना दृष्टांत दिलाय. श्रीगुरु कसा असतो माहिती का, ज्याप्रमाणे राजाच्या पत्नीला कोणाकडून मागण्याची अपेक्षा गरज नसते अभंगाच्या दुसऱ्या चरणात. कोकिडेप्रमाणे खेद एक वाटतो यांच्यात मीच कावडा सापडतो. अगदी स्वरबद्ध म्हणणारे लोक लावून या मृदुंग श्रुती ताड स्वरात आहे सगळं, फक्त मी बेसूर आहे. मग श्रीगुरु जर आपल्या पाठीशी असला तर आपल्याला कसली गरज नाही. पण ऐका, श्रीगुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. मग ज्ञानोबारायांनी दृष्टांत दिला. काय दृष्टांत दिला, राजियाची कांता काय भीक मागे मनाच्या जोगे सिद्धी पावी. ऐका, ज्याप्रमाणे राजियाची कांता कोणाकडे हात पसरवू शकत नाही, तिच्या मनात जे असलं ते तिला मिळू शकतं मनाच्या जोगे सिद्धी पावे. एखाद्या गावात एखाद्या पाटलाची बाई असेल, पाटील म्हणजे त्या काळात सावकार म्हणायचे, सावकाराची बाई असेल, सावकाराची बाई कोणाकडे काही मागायला जात,
नाही. तिच्या मनात जे असलं ते तिला मिळतच. आणि ऐका, बालहट्ट, श्रीहट्ट आणि राजहट्ट हे तिघ हट्ट पुरवावेच लागतात, पुरवावेच लागतात ना. माता राजियाची कांता सांगितली आहे, कांता म्हणजे स्त्री, आणि स्त्री हट्ट पुरवावाच लागतो. मग राजियाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पाय. तिच्या मनात जे आलं ते तिला राजाला द्यावंच लागतं, म्हणून ती कोणा पुढे हात पसरवू शकत नाही. हात पसरू शकते का? असं कधी ऐकलं का एखाद्या मुख्यमंत्र्याची बाई गेला कोणाकडे काही मागायला? मागायला गेली का? कुठला निधी मागायला जाऊ शकते का? नाही नाही. राजाची कांता आहे, राजाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. ऐका, राजाची पत्नी भीक मागायला जाऊच शकत नाही, पण अपवाद ठरू शकते. एक राजा बाहेर फिरायला निघाला, राज्यामध्ये घोड्यावर बसला, स्वारी करत फिरता फिरता त्या नगरीमध्ये लग्नाची पंगत चाललेली आहे. आणि पंगत आटोपल्यानंतर दोन बाया ते पंक्तीतलं उरलेलं अन्न गोळा करत आहेत, हे राजाने पाहिलं. आणि त्याच्यातली एक बाई अगदी सुंदर, आणि राजाने शिपायांना आज्ञा केली की समोर जी बाई दिसते ना तिच्यासोबत मला लग्न करायचं. आता राजा तो, मी बोललो राज हट्ट पूर्वावाज लागतो. शिपायांनी त्यांना पकडलं आणि राजदरबारात हजर केलं. घाबरल्या त्या बाया दोघ, एवढ्या घाबरल्या एवढ्या घाबरल्या, विनंत्या करू लागल्या. म्हणे आमची काही चूक, आम्ही काहीच गुन्हा केला नाही, तुम्ही विनाकारण मला पकडून आणलं. म्हणे राजानं फरमान सोडलाय की दोघांना पकडून आला. म्हणे राजा तुमच्या सोबत लग्न करणार आहे. तिला थोडं विशेष वाटलं. म्हणे राजा, राजा कुठे, आम्ही कुठे, राजा कुठे? ती विचार करायला लागली. नाही म्हणे खरंच राजासोबत, राजा तुमच्यासोबत लग्न कर. म्हणे राजा कोठे, आम्ही कोठे? विचार करायला लागली. अहो म्हणे खरंच सांगतो ना, तेवढ्यात राजा आला. म्हणे उद्याचा मुहूर्त आहे, उद्या यांना ब्युटी पार्लर मध्ये घेऊन जा, तयार करून आणा. म्हणे काय आबरू फाबरू काय करायचे असतील करून आणा. म्हणे आबरू, आबरू गई बटे आबरू. ऐका विषय आला म्हणून सांगतो. ऐका, भारताची संस्कृती आहे, हिंदू धर्माची संस्कृती आहे. काय संस्कृती? आज संस्कृती शिल्लक नाहीत, संस्कार शिल्लक नाहीत. माता भगिनी बसल्यात, माफी मागून बोलतो मी तुमच्या मुलासारखा आहे. ऐका, हिंदू धर्माची संस्कृती आहे. प्रत्येक हिंदूच्या डोक्यावर शेंडी असली पाहिजे. आणि हिंदू धर्मात जन्माला आलेला प्रत्येक स्त्रीने मरेपर्यंत डोक्याचे केस कापायला नको. ही हिंदू धर्माची संस्कृती आहे. पण अलीकडे डोक्याचे सोळा डोळ्याचे कापायला लागले. एवढी वाईट परिस्थिती आहे. धर्म राहिला नाही ना, संस्कृती नाही, संस्कार नाही. त्याने सांगितलं राजाने, म्हणे जा घेऊन जा, काय करायचं ते करा, श्रृंगार वगैरे करा. मग त्यांचा श्रृंगार केला, श्रृंगार केला. बघा ऐका, दादा मेकअप माहिती का तुम्हाला? मेकअप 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 माहिती का तुला रे बाळा? मेकअप घाबरताय. मेकअप माहिती का? मेकअप लवकर उत्तर द्या. आता समोर लहान पोरं दिसत नाही म्हणून तुम्हालाच विचारलं. तुला माहिती का रे मेकअप? मेकअप माहित नाही खरंच? नाही बाबा, काही शून्य पोर आहेत विशेष आहे बरं का? एवढ्या हिमतीने सांगतोय बरं का? ऐका आता, एवढ्या हिमतीने सांगतोय, स्पष्ट होतंय, त्याला माहिती तरी नकार देतो. म्हणजे ज्या अर्थी मुलींना माहिती आहे त्या अर्थी तुला सुद्धा माहिती आहे ना, तू घाबरतोय. ऐका ऐका, मेकअप माहिती ना? ऐका आता, मेकअप वेगळा आणि श्रृंगार वेगळा.
पण अलीकडे शृंगार करताना कोणी दिसत नाही आणि मेकअप केल्याशिवाय खेळ देव. शृंगारी संस्कृती आहे आणि मेकअप हे पाश्चात्य देशाचं अनुकरण आहे. हिंदू धर्माच्या संस्कृतीत शृंगाराला महत्व आहे, मेकअपला महत्व नाही आहे. त्या राजाने फरमान सोडलं, जा शृंगार करून आला. शृंगार केलाय, चांगली साडी वगैरे आभूषण दिलेत, सोन्याच्या दागिने दिलेत आणि त्या महिलेला अगदी सजवून त्या राजवाड्यात आणलं. आणल्यानंतर विवाह झाला. आता राजाची पत्नी चांगले पंचपक्वान्न खायला, रोज चांगलं चांगलं खायला, पण 10 दिवसात 10 किलो वजन घटलं त्या बाईचं. 10 दिवसात 10 किलो वजन. मग राजाने विचारलं, म्हणे पंचपक्वान्नाचं जेवण आहे, काजू बदाम आहे, गावराणी तूप आहे, तरी तब्येत उतरली, वजन कमी झालं, कारण काय? मग तिच्यासोबत तिची ती एक मैत्रीण होती दासी, तिला विचारलं, म्हणजे कारण काय? म्हणे आम्ही सांगू शकत नाही. दुसऱ्या दासीला विचारलं, म्हणे त्या दोघांना विचार, तुमचं वजन कमी होण्याचं कारण काय? त्या दासीने रात्री कुचूप त्या राणीला विचारलं, जी मागणारी बाई राणी झालेली होती, तिला म्हणे, मॅडम मॅडम आता म्हणे राणी साहेब, चांगलं चांगलं खायला आहे, पंचपक्वान्न आहेत, काजू बदाम आहे, शुद्ध तूप आहे, तरी तुमची तब्येत अशी का? म्हणे हाई आंगे लागत. म्हणे हे जरी पंचपक्वानाचं जेवण असेल पण याची आम्हाला सवय, 10 दिन बैंबुके आहेत. म्हणे म्हणे तुम्ही आमच्यासाठी एक आमच्यावर एक उपकार करा, काय? फक्त सकाळी आम्हाला 1/2 तास सुट्टी द्या. 1/2 तास मागितला, कपडे बदलवले, जुने कपडे परिधान केले, मंगल कार्यालयाच्या बाहेर, मंगल कार्यालयाच्या बाहेर गेले, तृप्त झाले, पुन्हा आले. आणि येत असताना राजाने त्यांना पुन्हा पाहिलं आणि त्या सरदाराला विचारलं, म्हणे का रे हे मागणारे, ही तर आपली राणी आहे आणि मागायला काय गेले? म्हणे महाराज, ती मागणारीच होती, तिला तुम्ही जबरदस्ती राणी केली, म्हणून तिचा ती धर्म सोडणार नाहीये. राजाची पत्नी मागते, ती राजाची पत्नी, ती जबरदस्ती पत्नी झाली, पण राजाची राजकन्या, राजकन्या ऐका आता लक्ष देऊन, राजाची कांता म्हटलेलं आहे. राजाची कांता कोण होऊ शकते? जी दुसऱ्या राजाची राजकन्या आहे, तिच्या सोबत लग्न झालं आणि ती जर लग्न करून त्या राजवाड्यात आली तर ती राजियाची कांता, आणि ती कांता राजियाची कांता काय भीक मागेन मनाची या दोघे, ती भीक मागूच शकत नाही. मी तुम्हाला जो दृष्टांत दिला तो आपात का? तर ती राजकन्या नाहीये, ती एक मागणारीला पत्नी गेलेला आहे आणि ती तिचा स्वभाव सोडत नाही. पण राजियाची कांता म्हणजे काय? जी दुसऱ्या राजाची मुलगी करून आली म्हणजे ती तिथली सुद्धा राजकन्या असली पाहिजे, आणि मगच ती इथे राजियाची कांता. आणि ती जी राजियाची कांता आहे ती कधीच कोणापुढे हात पोचरू शकत नाही, म्हणून राजियाची कांता काय भीक मागे मनाची या दोघे सिद्धी पावे. मग कुठेतरी हा दृष्टांत सुद्धा कमी वाटला. मग पुढचा दृष्टांत अभंगाच्या 3 हजारात दिला. कल्पतळावटी कल्पतळावटी जो कोणी बैसला, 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 काय मानू त्याला, काय मानू त्याला, सांग जो
गुरु सारी कास्त पाटी राका, श्री गुरु सारी कास्त पाटी राका, श्री गुरु सारी कास्त पाटी राका। काय वाणू चला सांगा गोज, श्री गुरु सारी कास्त पाटी राका, श्री गुरु सारी बैसला काय वाणी त्याला सांगा जोजी। कल्पतरू माहिती आहे का तुम्हाला? कल्पतरू माहित नाही? कल्पतरू माहिती आहे का तुला? रे नाही का तुम्हाला माहिती आहे कल्पतरू? कल्पतरू माहिती आहे का? कल्पतरू माहीत फक्त ऐकलंय, ज्याला कल्पतरू माहीत आहे ज्याने पाहिलाय तो इथे राहील का? तो कीर्तनले नाही, भजनले नाही, तो तडजपटी राहील। कल्पतरू, कल्पतरू अशी वस्तू आहे, कल्पतरू तडबटी जो कोणी बसला काय वाणी त्याला सांगेल जो जी। कल्पतरूच्या खाली बसलेल्या माणसाला काहीच कमी पडत, काहीच कमी पडत। आता लोक सहज सांगून देतात ना, महाराज त्याला काय कमी आहे, त्याला काय कमी छे, त्यांना डोक्यावर त्यांना हात छे, त्याला काय कमी छे। डोक्यावर किती हात असला पण तो कल्पतरूपेक्षा कमी आहे का? तुमच्या मनात फक्त इच्छा निर्माण झाली तर ती इच्छा लगेच पूर्ण करतो तो कल्पतरू। कल्पतरू म्हणजे सामान्य गोष्ट नाहीये, इथे तुम्हाला अर्ज करावा लागतो, अर्ज केल्यानंतर ते तुम्हाला देत असतात, पण तिथे अर्जाची गरज नाही, फक्त फक्त मनात इच्छा जरी झाली की मला ही गोष्ट मिळाली पाहिजे तेवढ्या तुमच्या समोर हजर। हे काम कोण करत? कल्पतरू तडबटी जो कोणी बैसला। कल्पतरूच्या खाली बसलेल्या माणसाला कसलीच गरज मागायची का? इच्छा प्रकट केली म्हणजे ऐका। आता मग ज्याप्रमाणे कल्पतरू जवळ बसलेल्या माणसाला कसलीच गरज भासत नाही, त्याचप्रमाणे श्री गुरु जवळ राहणाऱ्या भक्ताला शिष्याला कसलीच गरज भासत नाही। कल्पतरू सारखं काम करतात कोण? संत। श्री गुरु कल्पतरू सारखं काम करतात, ऐका। पण कुठेतरी कल्पतरूपेक्षा जास्त संत देतात, कल्पतरूपेक्षा जास्त संत देतात। कृपा दृष्टीने हाडिले आणि आपल्या पदी श्रीगुरु असा। तुम्ही श्रीगुरूंच्या सानिध्यात गेला आणि जर खऱ्या श्रद्धेने त्या श्रीगुरूंच्या सानिध्यात राहून जर आचरण करायला सुरुवात केली, चांगलं आहे लक्ष देऊन ऐका, चांगलं आचरण करायला सुरुवात केली श्रीगुरूंच्या सानिध्यात राहून आणि एकदा की श्रीगुरूंची तुमच्यावर कृपा झाली तर तुम्ही स्वतः कधीच श्रीगुरु होऊन जातात हे तुम्हाला सुद्धा कळत नाहीये, आपल्यालाही कळत नाही। वारकरी संप्रदाय एकमेव असा आहे की संतांजवळ राहत असताना स्वतः माणूस संत होऊन जातो हे त्याला सुद्धा कळत नाही, फक्त श्रीगुरूंची आपल्यावर कृपा झाली पाहिजे। काय कृपा? या खानदेशात दोन लोकांची भरपूर कृपा, तीन लोकांची कृपा आहे। पहिली कृपा मोठे बाबा, इकडे नतुसिंग बाबा आणि या टोकाला कृष्णजी माऊली, तीन लोकांची जास्त कृपा आहे। कृपा मोठे बाबांची कृपा, किती कृपा पात्र शिष्य आहेत, कृपा कटाक्ष निहाळले आणि आपल्या पदी बैसले। वा कृपा कटाक्ष निहाळले। श्रीगुरूंचं जीवन असं असतं बरं का, आता लक्ष देऊन ऐका, विषयाला म्हणून सांगतो। कल्पतरू तुमच्या मनात इच्छा निर्माण झाली तर देतो, पण ऐका श्रीगुरु त्याच्यापेक्षा पुढे आहेत। इच्छा निर्माण झाली तर देतो
पण तुमच्या मनात इच्छा नसताना तुम्हाला काय लागणार आहे हे श्री गुरु सहज देऊन टाकतात. ते कोण देत? फक्त श्री गुरु. कल्पतरु देऊ शकत नाही. एवढी श्री गुरुंमध्ये पावर आहे. कृपा कटाक्षाने हाडील आहे. 99 वर्षाचं वय मोठे बाबांचं. किती? 99 वर्षाचं वय. आणि एवढ्या वयामध्ये खानदेशातला नाही, महाराष्ट्रातला कुठलाही कान्याकोपऱ्यातला विद्यार्थी जर संस्थेत आला तर बाबांना खूप आनंद व्हायचा, खूप आनंद व्हायचा. कधी भेद केला नाही बरं का. जो खरा श्रीगुरु आहे तो कधी कोणामध्ये भेद करत नाही. मराठवाड्यातला येऊ द्या, खानदेशातला येऊ द्या, गुजरातातला येऊ द्या, कर्नाटकातला येऊ द्या, पण आपली जी कृपादृष्टी होती ती सर्वांवर सारखी होती का? श्रीगुरु म्हणतात त्यांना. श्रीगुरूंचा अंतकरण हे मोठा आहे, पण त्यांची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी असं जर वाटत असेल तर आपली सुद्धा त्यांच्यावर तेवढी श्रद्धा असली पाहिजे. ऐका, एकदा तुमच्याकडून लक्ष देऊन ऐका, आता तुमच्याकडून देवाचा अपमान झाला देव सहन करून घेतो, पण जर तुमच्याकडून संतांचा अपमान झाला तर देव कदापि सहन करून घेत नाही. अलीकडे शिष्य चांगले आहेत तर गुरु चांगले भेटत नाही, आणि गुरु चांगला भेटला तर शिष्य चांगला भेटत नाही. कुठेतरी 100 एखादा गुरु आणि एखादा शिष्य चांगला असतो, आणि त्या 100 आमचे मोठे बाबा एवढे शिष्य, सगळ्यांवर कृपादृष्टी, पण शिष्य सुद्धा कृपापात्र. ऐका, पण ज्यांनी ज्यांनी मोठे बाबांचा द्वेष केला त्यांना भोगावं लागलं बरं का, भोगावं लागलं. विद्वान विद्वान कीर्तनकार, महाराष्ट्रात नामवंत कीर्तनकार, आज लुंग्या लावून गळ्यात माळा नाही, आळंदी भर फिरतायत. का? बाबांचा द्वेष झाला. ज्यांनी बाबांना त्रास दिला, एवढा त्रास दिला, ती लोक संडासात पडून मेले. रात्रंदिवस परमार्थ करणारे लोक. का बोलतोय? संतांचा अवमान झाला तर देव सहन करत नाही, म्हणून संतांचा आपल्याकडून अवमान व्हायला नको. श्री गुरु आपल्यावर कृपादृष्टी टाकतात, पण आपण सुद्धा तेवढं कृपापात्र असलं पाहिजे. कृपापात्र असलं पाहिजे. जोपर्यंत आपण कृपापात्र होत नाही तोपर्यंत गुरूंची आपल्यावर कृपा होत नाही. मग राजियाची कांता काय भीक मागे मनाची आजोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बसला काय होणे त्याला सांगित होती. दोन दृष्टांत दिले, पण हे दोन दृष्टांत सुद्धा कमी वाटले. हे दोन दृष्टांत दिलेच, पण कल्पतरूपेक्षा आमचे संत पुढे आहेत. कल्पतरूंपेक्षा आमचे संत पुढे आहेत. मग हे दोन दृष्टांत कमी वाटले, आणि शेवटी मग ज्ञानोबरांनी सांगितलं मी ज्यांच्यामुळे तारलो. गुरु
उधरिलो बार कुमार
तो पार कुमारी बिड़ो पार कुमारी पार कुमारी पार कुमारी तो पार कुमारी पार कुमारी बिड़ो पार कुमारी ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरिलो गुरुकृपे शब्द वापरलाय आत्ता आत्ता उद्धरलो आतापर्यंत उद्धार झालेला नव्हता उद्धार झाला पण कधी ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरिलो गुरुकृपे जोपर्यंत माझा माझ्यावर गुरुकृपा झाली नाही तोपर्यंत माझा उद्धार निवृत्तीनाथांनी माझ्यावरती गुरुकृपा केली आणि मग माझा उद्धार झाला कोण म्हणत ज्ञानोबराय मग ज्याप्रमाणे ज्ञानोबरायांचा उद्धार झाला त्याचप्रमाणे जगनाडे महाराजांचा उद्धार झाला जगनाडे महाराजांचा उद्धार जर बघायला गेलं तर पहिल्यांदा उद्धार झाला अनुग्रह घेतला आणि गाथाली यायला सुरुवात केली पहिल्यांदा उद्धार दुसऱ्यांदा शेवटी मेल्यानंतर उद्धार केला तो सुद्धा गुरुंनी श्री गुरु सारिका असता पाठीराका इतरांचा लेखा कोण करी अल्पशा वेळेमध्ये आपण चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपली वेळ संपली आहे फक्त 10 मिनिटं आलेली मला 11 वाजेचा टायमिंग दिलाय 11 वाजेला बरोबर कीर्तन संपेल तिथे आहे आणि जगनाडे महाराज म्हणजे एक कृपापात्र शिष्य म्हणून ज्यांची संप्रदायात ओळख आहे ते जगनाडे महाराज धुळ्याला खूप मोठं स्मारक आहे त्या स्मारकाला नाव काय दिलंय गुरु शिष्य स्मारक का गुरुही तेवढा आणि शिष्यही अधिकारी लोक होते दोघं गुरु शिष्य स्मारक आणि त्या जगनाडे महाराजांची आज पुण्यतिथी निमित्ताने माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे अभंगावर विभूषण मांडण्याचा प्रयत्न केला आहे फक्त जाता जाता काही 2-4 गोष्टी सांगून जाईल त्या फक्त तुम्ही आता लक्षपूर्वक आणि मन लावून ऐकायच्यात बरं का ऐकतात प्रत्येक वेळेस तुम्ही पण समाजाला घाण सवय लागली आपण ऐकतो पण ऐकत नाही काय आपण ऐकतो पण ऐकत नाही ऐकून घेतल्यानंतर काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे आमच्यासारखे सांगणारे येतात भरपूर सांगून निघून जातात पण परिवर्तन नाही ऐका आज समाजाला काही गोष्टींची खूप गरज आहे पहिली गोष्ट आपला धर्म दुसरी गोष्ट आपला देश तिसरी गोष्ट आपले संस्कार चौथी गोष्ट आपली संस्कृती आणि पाचवी गोष्ट गोमाता आणि सहावी गोष्ट आपले आई वडील या सहाही गोष्टींवर जोपर्यंत आपण श्रद्धेने प्रेम करत नाही त्या गोष्टींवर लक्ष देत नाही तोपर्यंत भारतावर या धर्मावर जी संकट येत आहेत ती थांबणार नाहीत पहिली गोष्ट बोलून गेलो धर्म आज आपल्याला धर्माशी काही घेणं देणं आपल्या पोरांना धर्म माहित नाहीये आज आपली धर्मनिष्ठा नाहीये या हिंदू धर्मात जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाची या धर्मावर निष्ठा असली पाहिजे पण जर बघायला गेलं बाहेर फिरत असताना धर्मावर निष्ठा दिसत नाही निष्ठाच दिसत नाही फक्त निष्ठा निष्ठी चालली आणि जोपर्यंत आपल्या धर्मावर आपली निष्ठा राहत नाही ना मी फक्त यांना सांगतो असं नाही धर्माची सगळ्यात मोठी दुरा तुमच्या हातात आहे ही जी येणारी पिढी आहे या येणाऱ्या पिढीने जर पुढचं जीवन चांगलं जगावं आनंदात राहावं सुखात राहावं असं वाटत असेल तर आपण आता सावध झालं पाहिजे धर्माप्रती आपलं प्रेम जागृत झालं पाहिजे धर्माप्रती या मुलांचं प्रेम जागृत झालं पाहिजे आणि यांना जर धर्म कळावा असं वाटत असेल तर तो धर्म आधी तुम्ही समजून घेतला पाहिजे जोपर्यंत धर्म तुम्ही समजून घेत नाही तोपर्यंत मुलांना धर्म कळू शकत नाही का तर मुलांचे संस्कार हे तुमच्या हातात आहेत काय माहिती धर्म आपल्याला आताच्या पोरांना धर्म विचारला तर माहीत नाही आपला धर्मग्रंथ कोणता आहे ते माहीत नाही आपल्या धर्माचे सण कसे साजरे करायचे ते आपल्याला माहीत नाही तू कितवी जातो रे 9वीला आपला धर्मग्रंथ कोणता आहे भगवद्गीता कोणी लिहिली रे
कोणी सांगितले? सैराट पिक्चर मध्ये कुठली नटी रे माहिती का? सैराट मधले हिरोचं नाव सांग बरं, सांग ना खरंच, माहिती का तुला? माहिती ना? हसण्यावर घेऊ नका. अरे ज्या धर्मात आपण जन्माला आलो त्या धर्माचा धर्मग्रंथ आपल्या पोरांना माहित नाही, आपल्या धर्माचं दैवत आपल्याला माहित नाही. आपला धर्मग्रंथ कोणी लिहिला, कोणी सांगितला, कोणाला सांगितला ते आपल्याला माहित नाही. आणि जर याला विचारलं सांग बरं सैराट पिक्चर कोणी लिहिला, तू लगेच सांगेल? सांगणार नाही? सांग बरं सलमान खानचं पूर्ण नाव, तू लगेच सांगेल? पण त्याला गीता कोणी लिहिली ते माहित नाही, त्याला आपला धर्म माहित नाही. का माहित नाही? याच एकमेव कारण आपण त्यांना कधी शिकवलंच नाही. दोष त्यांचा नाही, दोष तुमचा आहे, दोष आमचा आहे. जर आपल्याला वाटत असेल ना या पोरांना धर्म कळावा तर यांना जवळ घेऊन बसवा, यांना धर्म शिकवा. जबाबदारी शासनाची होती पण नाकर्ता शासन 60-70 वर्षापासून शिक्षण पद्धतच बदलवून टाकले. किती लज्जास्पद बाब आहे, ज्या हिंदू धर्मात आपण जन्माला आलो, ज्या भारत देशात जन्माला आलो, हा धर्म ज्या राजाने वाचवला त्याचे आपल्यावर खूप मोठे उपकार राजे छत्रपती शिवराय. त्या राजांचे आपल्यावर एवढे उपकार, ते राजे आपल्याला शिकवतात चौथीला. शिवाजी महाराज कधी शिकवतात आपल्याला? चौथीला. चौथीच्या मुलाला खावं कसं, राहावं कसं, कपडे कसे घालाव याची अक्कल नसताना त्याला शिवाजी महाराज शिकवला जातो. आणि ज्या वेळेस आपला पोरगा कळता होतो, ज्या वेळेस आपल्या मुलांना कळायला लागतं, त्यावेळेस आपल्या पोरांना हिटलर शिकवला जातो. मग याच्यावरून विचार करा आपली संस्कृती, आपला धर्म कसा काय टिकेल. अरे 10वी 12वीच्या मुलांना शिवाजी महाराज शिकवला पाहिजे, शिवाजी महाराज शिकवत नाही, त्यांना फ्रेंच राज्यक्रांती शिकवली जाते. काय काम आहे त्या फ्रेंच राज्यकर्तीचं, त्या हिटलरचा आपला काय संबंध आहे? अरे रशिया गव्हर्नमेंट, रशिया सरकार त्यांच्या प्रत्येक शाळांमध्ये शिवरायांची युद्धनीती शिकवतं. त्यांच्या पार्लमेंटमध्ये शिवरायांचा मोठा फोटो आहे आणि युद्धनीती शिवरायांची वापरतात. आणि ज्या राजाने आपल्यासाठी एवढं योगदान केलं, जो राजा आपल्या धर्मात जन्माला आला, आपल्या देशात जन्माला आला, त्या राजाचं चरित्र आपल्या पोरांना माहीत नसू नये. मग खेळ एकाच गोष्टीचा वाटतो की आपल्या पोरांना आता आपण शिकवलं पाहिजे. शाळेत त्यांना शिकवलं जात नाही. अलीकडे वेगळं फॅड आलंय, धर्म माहित नाही आपल्याला. तुमची एवढी मोठी चूक झाली आहे फक्त तुमचं एकच, की आपला पोरगा चांगला शिकला पाहिजे, याने चांगले पैसे कमवले पाहिजे, धर्म गेला खड्ड्यात. धर्माशी काही घेणं देणं नाहीये तुम्हाला, फक्त तुमचं एकच की आपल्या पोरांनी इंग्लिश मीडियम मध्ये गेलं पाहिजे. कॉन्व्हेंट स्कूलमध्ये पोरं टाकतात, कॉन्व्हेंट स्कूल म्हणजे काय आहे? आपल्याला सर्वात मोठा धोका जर असेल तर ख्रिश्चनांपासून आहे बरं का. आपल्या धर्माला सगळ्यात मोठा धोका ख्रिश्चनांपासून आहे. हिंदू धर्माची संस्कृती काय आहे? प्रत्येक मुलीच्या डोक्याला टिकली असली पाहिजे, प्रत्येक मुलीच्या कानात आभूषण असली पाहिजेत, नातात नथ असली पाहिजे नाकात. हे आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे. पण कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जर तुमची मुलगी जात असेल तर त्या बांगड्या घालू देत नाही, टिळा लावू देत नाही, पोरांच्या गळ्यात माळा घालू देत नाही. म्हणजे आपल्या धर्माच्या विरोधात सर्व कटकारस्थान चाललंय. आणि आपल्याला आनंद वाटतो, आपण प्रेमाने सांगतो माझा मुलगा इंग्लिश मीडियम मध्ये जातो. अरे पोरांना भरपूर शिकवा, पोरांना भरपूर उच्च शिक्षित करा, पण आपला धर्म, आपला देश, आपले संस्कार, आपली संस्कृती हे शिकवलं पाहिजे. हे महत्वाचं आहे. तुमचा मुलगा डिग्री घेऊन कितीही मोठा झाला पण त्याच्याकडे जर धर्म नसेल, संस्कृती नसेल, संस्कार नसतील तर त्याचं जीवन जगणं व्यर्थ आहे. म्हणून पहिल्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट, पहिली गोष्ट सांगितली ती म्हणजे धर्म. धर्मावर प्रेम करा, धर्मावर निष्ठा असू द्या आणि आपल्या पोऱ्यांना धर्म शिकवा. दुसरी गोष्ट देश. आज देशावरचं प्रेम दिसत नाही, फक्त जनगण म्हणा आपण प्रेमाने म्हणतो पण ते अंतरंगात प्रेम दिसत नाही.
काय हरामखोर या भारतात जन्माला येतात, या भारतात लहानाचे मोठे होतात, या भारतात जीवन जगतात, खातात इथे, राहतात इथे, मरतात इथे आणि मेल्यानंतर सडतात इथे, आणि तरी ते हरामखोर म्हणतात आप अगर मेरे गर्दन पर सूरी चला दोगे तो मैं भारत माता की जय नहीं बोलूंगा। लज्जास्पद गोष्ट आहे। आम्ही वंदे मातरम नाही म्हणणार, सहज बोलून जातात। अरे वंदे मातरम म्हणजे आमच्या हिंदू धर्माचं वाक्य नाही आहे। वंदे मातरम म्हणजे काय, या मातेला मी वंदन करतो एवढं वाक्य म्हणायला तयार नाही। राहिला इथे, खायला इथे, वाढतात इथे, मरतात इथे, मेल्यानंतर यांना दफन सुद्धा इथेच केलं जातं, या मातीमध्ये विलीन होतात, तरी या मातेला वंदन करायला तयार होत नाही। एवढे हरामखोर या भारतामध्ये तयार झालेत का, तर देशप्रेम राहिलेलं नाही। देशप्रेम आपल्या मुलांमध्ये जागृत झालं पाहिजे, आपल्या पोरांना आपण देशप्रेम शिकवलं पाहिजे। देशावरचं प्रेम दिसत नाही। अरे देशासाठी रात्रंदिवस सैनिक आज सीमेवर उभे आहेत, त्यांचा विचार आपण करत नाही। माझ्या माता भगिनी बसल्यात, आपण टीव्हीमध्ये सिरियली बघतो, सिरियली बघण्यामध्ये पूर्ण दिवस आपण आपला वेळ खर्च करून देतो, पण कधीतरी बातम्या बघा, त्या सैनिकांवर होणारे अत्याचार आपल्या डोळ्यासमोर बघा, मग तुम्हाला कळेल देश काय असतो आणि देशप्रेम काय असतं। कधीतरी शिकवा पोरांना भगतसिंग, कळू द्या त्यांना भगतसिंगांचं देशप्रेम। आपण त्यांना भगतसिंग शिकवत नाही आणि सलमान खान शिकवल्याशिवाय राहत नाही। शिकवा ना त्यांना भगतसिंग, राजगुरू शिकवा। अरे नंदुरबारचा शिरीष कुमार त्यांच्या डोळ्यासमोर ठेवा, जो देशासाठी आपल्या छातीवर गोळ्या घेऊन या भारतभूमीसाठी शहीद झाला, तो शिरीष कुमार त्यांच्या डोळ्यासमोर ठेवा। पण आपण शिकवत नाही, म्हणून आपल्या पोरांना देशप्रेम हे आपण शिकवलं पाहिजे, दुसरी गोष्ट। तिसरी गोष्ट, आपण आपले संस्कार जपले पाहिजेत। आज संस्कार शिल्लक नाही आहेत। संस्कार फक्त तुमच्या हातात आहेत। तुम्ही मुलांना जसे संस्कार द्याल तसे संस्कार होत असतात। आपण मुलांना चांगले संस्कार देत नाही। आपण सहज आपल्या मुलीला जर एखाद्या क्लॉथ सेंटरमध्ये घेऊन गेलो ना, तर आपण सहज सांगतो एखादी चांगली जीन्स पॅन्ट दाखवा। अरे आपली संस्कृती नाही ती, माफी मागून बोलतो। भारताची संस्कृती आहे अंग भरून कपडे वापरणं, ही भारताची संस्कृती आहे। आणि अंग प्रदर्शन करणं ही पाश्चात्यांची संस्कृती आहे। आणि एक वाक्य सांगतो ऐका, या भारतातली महिला, या भारतातली स्त्री जर अंग भरून कपडे वापरत असेल तर समाज नेहमी तिचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही। आणि जर ह्या भारतातली महिला अंग प्रदर्शन करून कपडे वापरेल तर नक्की तिचा बलात्कार झाल्याशिवाय राहणार नाही। का बलात्कार होतात? मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मी कोणाला घाबरत नाही, तुमच्या चांगल्यासाठी बोलतो। ऐका, माझ्या दिल्लीला बलात्कार झाला, सगळे लोक ओरडायला लागले, पण कधीतरी विचार केला बलात्कार का झाला? एका भारतातली पोरगी, एका हिंदू धर्मातली पोरगी, एका हिंदू संस्कृतीतली पोरगी जर रात्रीच्या 10 वाजता एका परक्या पुरुषासोबत जर सिनेमा बघायला जात असेल तर समाज तिचा कधीच सत्कार करणार नाही आणि तिचा बलात्कार होण्याशिवाय राहणार नाही। जर वाटत असेल ना बलात्कार थांबवावे, तर आपण आपल्या मुलींना, आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे। आपल्या मुलींना चांगले संस्कार द्या, चांगले अंग भरून कपडे वापरण्याची सवय लावा। आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या। जर आपला मुलगा घरातून बाहेर निघत असेल तर त्याला एक आठवण करून द्या, बेटा तू घरातून बाहेर जातोय, जाता जाता एवढं लक्षात ठेव तुझ्या घरात सुद्धा तुझी एक बहीण आहे, एवढी आठवण आपल्या मुलांना करून द्या। त्याला सांगा जर आपण एखाद्याच्या काचेच्या घरावर दगड मारला तर आपलं घर काचेचं आहे हे विसरता कामा नये, त्याला आठवण करून द्या ना। आपण कधी आपल्या मुलांना आठवण करून देत नाही। जोपर्यंत आपल्या मुलामुलींना आपण संस्कार देत नाही तोपर्यंत संस्कारशील पिढी कधीच तयार होणार नाही। म्हणून संस्कार महत्वाचे आहेत। चौथी गोष्ट, संस्कृती। संस्कृती शिल्लक राहिली नाही। काय होती आपली संस्कृती? आपली संस्कृती होती की हिंदू धर्मातल्या प्रत्येक स्त्रीने पहाटे 4 वाजता उठलं पाहिजे, स्नान संध्या करून तिने तुळशीला पाणी घातलं पाहिजे, गाईला नैवेद्य दिला पाहिजे, अंगणात रांगोळी टाकली पाहिजे, मोठ्यांचा आदर केला पाहिजे। कुठे दिसते संस्कृती? दिसत नाही संस्कृती। गाईला नैवेद्य दिसत नाही, तुळशीला पाणी दिसत नाही। अरे तुळशीला पाणी सोडा, आता आपल्या घरांसमोर तुळशीच दिसत नाही। कुठे गेली आपली संस्कृती? हिंदू धर्माची संस्कृती होती
की हिंदू धर्मातली स्त्री ही दरवाजाच्या आतच असली पाहिजे. ही गोष्ट चुकीची नव्हती बरं का, माफी मागून बोलतो. 50% आरक्षण मिळालं, पण जेवढं जेवढं तुम्हाला आरक्षण मिळालं तेवढे तुमच्यावर अत्याचार वाढायला लागले, आणि तरी पुन्हा अजून आरक्षण मागतात स्त्रियांना आरक्षण मिळालं पाहिजे. अरे जे मागायचं ते मागत नाही, आणि जे नकोय ते मागितल्याशिवाय राहत नाही. अरे सरकारकडे आरक्षण मागण्यापेक्षा आज तुम्हाला आरक्षणाची गरज नाहीये, आज तुम्हाला संरक्षणाची गरज आहे. काय आरक्षण मागतात, मागा ना कधीतरी सरकारकडे संरक्षण. मागितलं आपण कधी संरक्षण? नाही मागितलं. का? संस्कृती नाहीये. संस्कृती जपायला पाहिजे. भारताची संस्कृती होती, या महाराष्ट्रातली, या खानदेशातली संस्कृती होती की एखाद्याचं लग्न असलं का घरांमध्ये गाणे म्हणण्याची पद्धत होती, ती संस्कृती होती. पण अलीकडे ती संस्कृती आपण विसरलो आणि डीजेच्या तालावर अंगणात नाचायला लागलो. कधीच वाईट वाटत नाही या गोष्टींचा आपल्याला. कस काय ही संस्कार शिल्पी तयार होईल, यांना कस काय आपली संस्कृती करणार आहे. म्हणून चौथी गोष्ट, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. पाचवी गोष्ट, या भारतातली गाय वाचली पाहिजे. गाय ऐका, पाही इंटरनेटवर पाहिलं मी, विदेशातले लोक गायींचं गोमूत्र बाटल्यांमध्ये पॅक करून 100-100 रुपयाला बाटल्या विकू लागले. किती? 100 रुपयाला. विदेशातले लोक आणि आपल्याकडे गाई. भारताची गाय, भारतातली देशी गाय जिला आपण म्हणतो, त्या गायींचा सांभाळ विदेशातले लोक करतायत आणि त्या गायीचा फायदा घेत आहेत. पण आपलेच लोक, आपले शेतकरी लोक, हिंदू म्हणून घेणारे लोक त्या थोड्या पैशांकरता त्या गायी कसायांना विकतात, त्या गायी कसाही कापतात आणि त्या गायी नष्ट होतात, गायी दिसत नाहीत. ऐका, एक दिवस असा येईल, बरं का लक्ष देऊन ऐका, एक दिवस असा येईल जर आपल्या घरी कुठला विधी करायचा असला तर आपल्याला गोमूत्र विदेशातून मागवावं लागेल, एवढा वाईट दिवस आपल्यावर येऊ शकतो. का? तर आपल्याकडे गायी शिल्लक नाहीत. म्हणून गायींची सेवा करा. प्रत्येक हिंदू धर्माच्या माणसाकडे एक गाय असली पाहिजे. ऐका, तुमच्याकडे चारा नसेल, दुष्काळ पडला, पाणी नसेल, ती गाय तुमच्या दारात उपवाशी मिळली तरी चालेल, पण ती गाय कसायला विकू नका. माता माऊल्यांना हात जोडून विनंती करतो, सांगा तुमच्या पतीला एक गाय आणायला आणि सेवा करा त्या गायीची. सहज थोड्या पैशांकरता आपण गाय विकून देतो, 5-10-15 हजार कसाही देईल, पण आताच्या काळात 15 हजार तुम्ही एक महिना सुद्धा खर्च करू शकत नाही. मग 15 हजारांसाठी गाय विकायची आणि पुन्हा आपल्यावर संकट ओढून घ्यायचे. म्हणून गायींची सेवा करा. आणि शेवटची गोष्ट, सहावी गोष्ट म्हणजे आई वडिलांची सेवा करा. आपले 5 मिनिटं जास्त झालेत, फक्त 2 मिनिटं आणि कीर्तन आटोपत आहे का. सर्वात महत्वाची गोष्ट, आज दुष्काळ पडलाय काही भागांमध्ये. देव कधीही पाऊस पडतो, कधीही थंडी पडतो, निसर्ग साथ देत नाही, शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. शेतकरी कर्जमाफीसाठी तडमड करतोय. का शेतकऱ्यांचे हाल होत आहेत? याच्या मागचं एकच महत्वाचं कारण आहे, आई वडिलांची न होणारी सेवा. प्रत्येक मुलाने आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. ऐका, आई वडिलांना जास्त काहीच लागत नाही. तुमचा पोरगा, तुमची पोरगी जेवढा पैसा चॉकलेट बिस्किट खाण्यामध्ये महिन्याला खर्च करतो ना, त्याच्यापेक्षा नक्कीच कमी पैसा आई वडिलांना लागतो. आई वडिलांची कसलीच अपेक्षा नसते, आई वडिलांची एकच अपेक्षा असते की आम्ही मरेपर्यंत आमचा मुलगा आमच्या डोळ्यासमोर असला पाहिजे. अरे तुम्ही जेवढं चांगलं खायला जातात ना, त्याच्यापेक्षा चांगलं जेवण त्यांना वृद्धाश्रमात मिळतं. तुम्ही झोपायला त्यांना खाट देतात, त्यांना तिथे पलंग मिळतो. तुम्ही इथे पंख लावून देतात, त्यांना तिथे कूलरची हवा मिळते, पण तरी ते त्या ठिकाणी आनंदात राहू शकत नाही. का? त्यांना तुम्ही इथे शिडी भाकर द्या, फक्त तुमच्या डोळ्यासमोर राहू द्या. त्यांची मरेपर्यंत एकच इच्छा असते की आम्ही मरेपर्यंत आमचा मुलगा आमच्या डोळ्यासमोर असला पाहिजे, एवढी इच्छा आई वडिलांची असते. म्हणून मरेपर्यंत आई वडिलांचा सांभाळ करा. पेल्यानंतर सुद्धा ते आपल्याला आशीर्वादच देऊन जातील. म्हणून आई वडिलांचा सांभाळ करा, धर्माचं रक्षण करा, गोमातेची सेवा करा. बोलता बोलता काही चुकीचं बोललं गेलं असेल तो माझा बुद्धीचा दोष. जे काही चांगलं बोललं ते आळंदीमध्ये शिक्षण घेतलं त्या सर्व गुरुवर्यांचं. या ठिकाणी मी तुमचे सर्व गुणीजन मंडळी उपस्थित राहिले, सर्वांचे आभार. महिला मंडळ, पुरुष वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, तुमचेही आभार. भैया दादा, साऊंड सिस्टीमवाले, सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या सेवेला
विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज हरि जय विठ्ठल जय हरि विठ्ठल जय हरि विठ्ठल राज महाराज तुम हे नाही विचार लागे कर महाराज तुम तू कम ज्ञानेश्वर राख पाया बगी करा तुकाराम पुंडरीक वरदा हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव